सुस्वागतम आणि अगदी मनापासून स्वागत। कोकणचा नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत शिवसेना शाखा कनेडी हरकू नाटळ विभागीय हा खेळ पैठणीचा कार्यक्रमामध्ये संपूर्ण सिंधुदुर्गाचा जिल्ह्याचा दौरा करत असताना आज कनेडी गावात येणं झालं। जवळपास हा 5वा की 6वा कार्यक्रम आहे। वैभववाडीमध्ये झाला, त्यानंतर देवगडमध्ये झाला, ओरोसमध्ये झाला, काल नाटळमध्ये झाला आणि आज कनेडीमध्ये होतोय। अशा पूर्ण सिंधुदुर्ग दौरा जवळपास विजयादशमीपर्यंत सुरूच राहणार आहे। तर असाच सिंधुदुर्गाचा दौरा करता करता आज येणं झालं कनेडी गावामध्ये, कनेडी शहरामध्ये, या कनेडीच्या मुख्य बाजारपेठेमध्ये आणि हा खेळ रंगणार आहे खेळ पैठणीचा। तर या ठिकाणी मी विनंती करेन हा खेळ सुरू करण्याच्या अगोदरच आमच्या कोकण 7 लाईव्ह चॅनलच्या संपादक सन्माननीय देवयानी वरसकर मॅडम आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करूया। मी विनंती करेन सन्माननीय कोकणचा नंबर 1 महा चॅनलच्या कोकण 7 लाईव्हच्या संपादक सन्माननीय देवयानी वरसकर मॅडम आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण प्रास्ताविक करूया। जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत वरसकर मॅडमांसाठी। धन्यवाद भाऊजी। कोकणचा नंबर 1 महा चॅनल आणि दैनिक कोकण 7 यांच्या वतीने हा खेळ पैठणीचा कार्यक्रम आम्ही गेले पहिल्या दिवसापासून सुरुवात केलेली आहे। जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये हा आम्ही एक कार्यक्रम घेत आहोत। सर्वात पहिल्यांदी मी सन्माननीय अतुलजीराव राणे आणि तसेच या नाटळ हरकुळ विभागीय शिवसेना शाखा कनेडीचे सर्व पदाधिकारी, इथे माझ्या उजव्या बाजूला महिला पदाधिकारी देखील बसलेले आहेत, त्यांचं सगळ्यांचं मी स्वागत करते आमच्या चॅनलच्या वतीने। नवरात्र म्हटलं की स्त्री शक्तीचा जागर, नवरात्र म्हटलं की सृजनशीलता, आणि या नवरात्रात जसजशी उत्तरोत्तर एक एक माळ चढत जाते, वाढत जाते, जशी जशी स्त्री शक्तीची रूपं दिसू लागतात, त्याच पद्धतीने आज महिला वेगवेगळ्या पातळ्यांवरती देखील कामं करत आहेत। आणि ही कामं करत असताना पूर्वीच्या काळामध्ये जसं चूल आणि मूल ही फक्त एका महिलेची जबाबदारी असे, त्या जबाबदारीमध्ये आजच्या जगामध्ये, आजच्या युगामध्ये आणखीन एका जबाबदारीची भर पडलेली आहे आणि ती म्हणजे त्यांचं काम। वेगवेगळ्या पातळ्यांवरती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिला आज अग्रेसर आहेत आणि चूल आणि मूल या व्यतिरिक्त त्यांच्या या क्षेत्रातली एक जी काही त्यांची एक्सपर्टीज आहे ती त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने, त्या सक्षमतेने त्या पुढे घेऊन जात आहेत। आणि या सगळ्या जीवनामध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये त्या महिलेला अजूनही, मग ती कुठल्याही पदावरती असो, स्वतःकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ मिळत नसतो। आणि त्यात कुठेतरी थोडासा विरंगुळा, थोडासा निवांतपणा जर यायचा असेल तर तो कुठल्या कार्यक्रमाने येईल, तर तो आहे खेळ पैठणीचा। आणि म्हणूनच आम्ही या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आमच्या चॅनलच्या वतीने खेळ पैठणीचा हा कार्यक्रम प्रत्येक तालुक्यामध्ये घेण्याचं ठरवलं। वैभववाडी, दोडामार्ग, ओरोस, देवगड, नाटळ आणि आज कनेडी ह्या गावामध्ये हा मी कार्यक्रम करतोय। त्याच्यासाठी या नाटळ हरकुळ विभागीय शिवसेना शाखा कनेडी यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, त्यासाठी मी त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे खूप खूप आभार मानते। आणि या खेळामध्ये या तमाम भगिनी, महिला भगिनी ज्या माझ्या समोर बसलेल्या आहेत की ज्या सहभागी होणार आहेत, त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते। तुमच्याकडे प्रत्येकीकडे एक एक वेगवेगळी कला आहे, प्रत्येकीचं स्वतःचं एक महत्त्व, त्यांचं स्वतःचं एक वैशिष्ट्य आहे। निश्चितच या रूपाने आज व्यासपीठावरती ते देखील आपण बघणार आहोत। मी आमच्या चॅनलच्या वतीने आणि दैनिकावरच्या वतीने तुम्हा तमाम भगिनींना शुभेच्छा देते। धन्यवाद। जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत वरसकर मॅडमांसाठी, या चॅनलच्या संपादक आहेत। तर या कार्यक्रमाची सुरुवात करूया आणि सुरुवातीला अर्थातच कुठलाही विलंब न करता 1 ते 10 स्पर्धक, त्यांचा बॅच क्रमांक 1 ते 10 आहे, अशाने व्यासपीठावरती यायचं। या 1 2 3 असं 10 पर्यंत मग अशी बसवलंय ना, 1 ते 10 स्पर्धकांनी व्यासपीठावर यायचं। या इथून इथून संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह आहे, थोडासा आवाज कमी येईल परंतु लाईव्ह आहे, कारण तो लाईव्हच्या माध्यमातून आवाज सोडला जातो। त्याच्यामुळे 1 ते 10 स्पर्धकांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे। 4 पुढे या, पुढे 5 सर काही सर काही समीर
मॅडम इथे या. 1 2 3 4 पुढे पुढे सर का पुढे पुढे सर. बस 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 ओके ओके. तर या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. तर या कार्यक्रमाची सुरुवात करतोय पहिल्या फेरीने. त्या फेरीचंच नाव आहे अर्थातच मॅजिक बॉक्स. खूप मजा येणार. जरा टाळ्या कमी पडता का म्हणे. 10 स्पर्धकांसाठी जरा टाळ्या वाजवा पाठीमागेपर्यंत. आवाज पोचतोय माझा. आवाज पोचतोय. जरा टाळ्या वाजवा जोरदार. माझ्यासाठी अजिबात वाजवायची नाही. स्पर्धकांसाठी वाजवायचे. लक्षात वाजवा पाठीमागेपर्यंत. बोला अंबे माते की. आहा नंतर बोला दुर्गा माते की. आवाज द्यायला पाहिजे. आवाज येत नाही. आता येणार बघूया. गणपती बाप्पा. वा क्या बात आहे. या स्पर्धक क्रमांक 1. या बॉक्समध्ये हा मॅजिक बॉक्स आहे. या बॉक्समध्ये काही चिठ्ठ्या आहेत. ती चिठ्ठी काढायची आहे. ज्या चिठ्ठीमध्ये जे असेल प्रश्न असेल किंवा भूमिका असेल ते सांगायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी 10 गुण मिळणार. हां ओके काढ. मॅजिक बॉक्स आहे. कोणालाही बाद केलं जाणार नाही शेवटपर्यंत. वा पहिलीच चिठ्ठी खूप छान आली आहे. बघा काय आहे चिठ्ठीमध्ये. ओके म्हणजे ती कळलं तर 10 गुण मिळणार आहे. थांबा तुम्ही थांबा. हां यांना आलं आहे चिठ्ठीमध्ये वेड्याची भूमिका करायची आहे. पहिलीच चिठ्ठी भारी आली. हां म्हणजे वेडं कसं होतं. वेडा माणूस असतो ना तसं वेड्याची भूमिका करायची आहे. केलीच तर 10 गुण मिळणार. नाही तर तो प्रश्न दुसरीकडे जाणार. हां बोलला किंवा ऍक्टिंग करा. काही वेळ झालं पाहिजे. वा जोरदार टाळ्या का वाजत नाही. सुरू ठेवा सुरू ठेवा. कट नाही झाले. वा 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 जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ताई तुमचं नाव काय. ऋषाली विजय सावंत. ऋषाली ताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 2. 10 गुण मिळाले ना तुम्हाला. जरा पुढे बघून या फक्त तिथून. हां येणार येणार. अजून खूप काय काय आहे त्या चिठ्ठ्यामध्ये. हां द्या. वा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विमानतळाचे नाव काय. विमानतळाचं नाव. ओरस ना. ओरस. नाही. अजून काही सांगू शकाल. मडगाव. मडगाव. नाही ठीक आहे. उखाणं घ्या. कणकण कोदळी मनमन माती उभारले भीती सितारले काम सासूबाईंच्या पोटी जलमले राम राम नाही म्हटले नाव नाही घेतले 32 पाना लावला चुना शरभर सुपारी फोडू कशी सदरेर बसून बोलू कशी सदार सोन्याची नदार पुरुषाची ताड ताडाचा पान वाडाचा सोजी गावाची बहीण भावांची लेक मांजरेकरांची सून लाडांची लाडांच्या घरी चौघी नारी स्वयंपाक करी स्वयंपाक करून भरला ताट. संजय शेठचे नाव घेते ओम मिनिटच्या चा थाट. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 3. या घाबरू नका. 10 गुण मिळणार जर चिठ्ठीत केलं काय असेल ते केलं तर. नाही तर काय उकाणं घ्यायचं. हां सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नुकतीच ज्यांना पद्मश्री पदवी मिळाली आहे त्या व्यक्ती कोण सांगू शकाल. येत असेल तर तसं काय नाही. पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला आणि गुण मिळणारच आहेत. अनेक राऊंड आहेत आमचे. 3 राऊंड आहेत. हां माहीत आहे. नाही. ठीक आहे. हे चॅनलच्या वतीने प्रश्न असतात. ठीक आहे. नाव काय तुमचं. रितिका पांगम. छानसं उखाणं घ्या. की गाणं म्हणणार. उखाणं. उखाणे. बागेत बाग फुलांची बाग राकेश रावांचे नाव राकेश रावांचा राग म्हणजे दगदग नगरी आग. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. बघत असतील हा कदाचित. काय सांग मुकानं घेतले ते बघा फक्त. हां या स्पर्धक क्रमांक 4. राकेश रावांचा आग म्हणजे धगधगणारी आग. लाईव्ह आहे हा कार्यक्रम पूर्णपणे. हां वा 5 तृणधान्यांची नावं सांगायची आहे. म्हणजे थोडक्यात 5 धान्यांची नावं सांगायची आहेत. धान्य. तृणधान्य पाहिजे ना ते. तृणधान्य बोड आलेले वगैरे असेच ना. हां चवळी उडीद नाही मूग
मटकी, वाटाणे, पांढरे वाटाणे आणि चणे. बरोबर आहे नाही ओके ठीक आहे उखाणं घ्याल. सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडविलं, पैठणीमध्ये मला भाऊजीने अडविलं. वा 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 जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी नाही अडवणार कोणाला. या पुढील स्पर्धक क्रमांक 5. वा येईल. हा तुमचं नाव काय. गौरी मुकेश सावंत. वा गौरीताई तुमच्यासाठी ही खूप छान चिठी आहे. ओके स्टार्ट सुरू. दुर्गे दुर्गट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वार, हारी पडलो आता संकट निवारी, जय देवी महिषासुरवदने सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. पुढे झालं ओके जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी 10 गुण मिळते त्यांच्यासाठी. पुढील स्पर्धक क्रमांक 6. फक्त हळू म्हणा नाही तर देवी लगेच धावत येईल. वा सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागून कोणती राज्य आहेत. ओके उखाणं घ्याल की गाणं म्हणाल. उखाणं गाणं म्हणाल. गाणं फुगडी म्हणाल. फुगडी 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 काय कराल मग तुम्ही. नाचाल जरा एक दे म्युझिक छोटं. गाणं म्हणजे आमचा तो ट्रॅक सॉंग आहे तो देणार त्याच्यावरती नाचायचं. नाचा स्टार्ट. हा नाचा सुरू. काय झाल्या पाहिजे त्यासाठी दे आवाज विदेश. क्या बात है वा वा. इकडे समोर बघा माझ्याकडे नको. वा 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 ठीक आहे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. पुढील स्पर्धक या. वा छत्रपती शिवाजी महाराजांच्या 4 गडांची नावं सांगायची. ओके सांगाल. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. गड प्रतापगड, शिवनेरी गड, ओके जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. ताई उखाणं घ्याल. उखाणं आगे. मंगळसूत्रात 2 वाट्या, हळदी कुंकवाची खून, रवींद्ररावांचे नाव घेते, बाणे घराण्याची सून. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. पन्हाळ्याला नाही गेलेला. या स्पर्धक क्रमांक 8. वा तुमच्यासाठी पण तेच आहे. सुंदर आहे बघा एकदम सोपी भूमिका आहे. कराल सुरू ते. हां सुरू करा. हसू नका गोळी टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. हां ते काय करतं ते सांगा मात्र. हां म्हणजे वारं काढताय की काय काढताय. हां सुरू ठेवा तुम्ही सुरू ठेवा. हां ठीक आहे सुरू. तिकडे कॅमेऱ्याकडे बघून केलं पाहिजे. हां सुरू स्टार्ट. वाटलं पाहिजे यांच्या चिठ्ठीमध्ये वेड्याची भूमिका करणं. करा सुरू. नाही तर 0 गुण मिळणार. 10 गुण मिळायला पाहिजेत ना. करा भूमिका. ओके जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. स्पर्धक क्रमांक 9. वा सापडली. या चिठ्ठीच्या प्रतीक्षेत होतो कारण एकदा तरी ही चिठ्ठी आली पाहिजे प्रत्येक राऊंडला. कोणता प्राणी आवडतो तुम्हाला. कुत्रा. कुत्रा. कुत्र्याचा आवाज काढाल. बरं कुत्रा आवडतो त्याचा आवाज काढायला काय. बरं ठीक आहे कोणत्या प्राण्याचा आवाज काढाल. मांजराचा काढाल. मग कोणत्या. मांजराचा गाडी. मांजराचा आवाज काढतात. म्याव म्याव. हा बोक्याचा झाला. मांजराचा काढायचा आहे मॅडम. मांजराचा म्याव म्याव.
मांजराचा काढा. म्याव. येस, जोरदार 10 गुण द्या, जोरदार. हा आवाज मांजराचा आहे. येस, म्याव असा बोलला पाहिजे तो. या स्पर्धक क्रमांक 10. पहिला काढला तो पण मांजराचा, तसं काय नाही. वा, गाण्याच्या तालावर नृत्य करायचं आहे. दे ट्रॅक विद्देश. हा, चांगलं नृत्य करायचं, निस्वार्थी आणि असं देहभान अर्पून. स्टार्ट. नाचायचं आहे, नाही तर 10 गुण मिळणार नाही. स्टार्ट, सुरू. नाचायचं आहे, मोठा गरबा नाचता. हा, नाचा पटपट. नाही तर 0 गुण मिळणार. नाचणार. थांबव. नाही, नाचत नाही. उकाना घ्या. शंकराच्या पिंडीला हार घालते वाकून श्रीकृष्णरावांचं नाव घेते तुमच्या मंगलातून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. तुम्ही एकत्र कुठेतरी बसा. तुमच्या ग्रुपचं नाव आहे गणपती बाप्पा मोरया. काय? कुठेतरी एकत्र बसा, जावा. गणपती बाप्पा मोरया या ग्रुपने वरती या की यायचं आहे. एक जरी खाली राहिली तरी स्पर्धक आम्ही बाट ठरवणार. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा येतोय. तुम्ही पाहत राहा फक्त आणि फक्त हा खेळ पैठणीचा, अर्थातच हरकुळ नाटळ विभागीय शिवसेना कनेडी शाखा आयोजित आणि कोकणचं नंबर 1 महाचॅनल दैनिक कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत हा खेळ पैठणीचा. आपण कुठेही जाऊ नका. या दुसऱ्या ग्रुपसाठी, याच फेरीसाठी पुन्हा येतोय. आपण मात्र कुठेही जाऊ नका. पाहत राहा खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44.
छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा एकदा येतोय. आपण पाहताय हा खेळ पैठणीचा हरकू नाटळ विभागीय शिवसेना शाखा कनेडी आयोजित आणि कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद हा प्रस्तुत हा खेळ पैठणीचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसऱ्या फेरीसाठी दुसऱ्या ग्रुप सकट त्याच फेरीसाठी येतोय अर्थातच मॅजिक बॉक्स. या स्पर्धक क्रमांक 11 चौकाश आहे तिथून येतो. हां. या चिठ्ठीमध्ये जे आहे ते तुम्हाला केलं पाहिजे. केलं तर 10 गुण मिळणार आहे. वा जमेल. अनाउन्समेंट करायचं आहे बस किंवा रेल्वेचं. कराल कराल काय? कणकवली ते बिरवंडे गाडी 8:30च्या टायमिंगला सुटणार आहे. तेव्हा प्रवाशांनी आपल्या बस स्थानकावर येऊन गाडीत बसावं. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. 10 गुण म्हणजे काही न सांगता तिने केलं म्हणून तिला 10 गुण दिलेले आहेत. नाही ते सांगावं लागतं काही जणांना. ओके ना. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 12 या. द्या. वा तुम्हाला कबुतराच्या पायाचा रंग कबूतर बघितलेलं कबूतर लाल कलर आहे. पायाचा रंग सांगायचा आहे कबूतरच्या. कबूतरच्या पायात लाल रंग लाल लाल रंग आहे पायाचा. ठीक आहे. कबुतरावर एक गाणं आलेलं बघा पहिल्या काळी म्हणजे म्हणू शकाल? म्हणा म्हणा. कबूतर जा जा जा. गेलं पुढे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. मिळालेले आहेत 10 गुण तुम्हाला. मी आपलं असंच विचारलं. कबूतर जा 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 गेलं पुढे काय? हां. स्पर्धक क्रमांक 13 वा कनेडीचे खासदार कोण? कनेडीचे प्रश्न नीट आहे का? व्यवस्थित आहे प्रश्न योग्य आहे. कनेडीचे खासदार कोण? खासदार येत असेल तर सांगा. तसं काय नाही. किंवा उखाणं घ्या. काय घ्याल? उखाणं घेतंय? हा घ्या. रामेश्वराच्या देवळाला सोन्याची घाट पंढरी स्वामींचे नाव घेते मला नाही. हा परत घ्या. रामेश्वराच्या मंदिराला सोन्याची घाट पंढरी सावंतांचे नाव घेते आज पैठणीचा थाट. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 14 या. काढ. हा मॅजिक बॉक्स आहे. अनेकांची गणितं बदलतो. काढा तुम्ही. काय आहे? वा वा वा. या इथे मोबाईल आहे. हा काय आहे नंबर? 88 88 38 32 06. परत नीट सांगा. डायल कर जरा बघूया समीर. हा 88 88 88 38 32 88 88 हा 88 88 38 32 06. 88 88 32 38 0 हा 38 32 06. नाव काय नवऱ्याचं? निलेश सुतार. निलेश सुतार आले तिथे. ओके निलेशला फोन लावा. सांगा मिसेस तुमची खेळते पैठणी जिंकले तर यावं लागेल म्हणून मॅडम सांगतील. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. बरोबर आहे ना नंबर? चुकला तर तिथे 10 नाही मिळणार. या स्पर्धक क्रमांक 15 निलेशला सांगा वहिनी खेळत आहेत बायको तुमची खेळते म्हणून सांग. स्पर्धक क्रमांक 15 वा हा प्रश्न थोडासा चेंज करून देतोय. दुसरी काढ. झालेला आहे प्रश्न. सांगा नाव काय ताई तुमचं? निकिता खेळते म्हणून सांगा. हां लाईव्ह प्रोग्राम आहे सगळं करावं लागतं. हां वा वा वा. शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? भवानी बघा अजून. भवानी भवानी. तुमचं नाव काय? अंकिता माहेरचं नाव काय होतं? सावंत. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? अरेंज मॅरेज. जोरदार ट्राय झाला पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 16 काय करायचं आहे? बापरे. नाव काय तुमचं ताई? भाग्यश्री गावकर. ओके ओके इकडे इकडे. फुगडीचं गाणं म्हणायचंय म्हणाल. एक कडवं म्हणायचंय फुगडी. फू बाय फू फुगडी फू दमलीस काय माझे लगाडी तू. पुढे एवढंच पुढे एवढंच. एवढंच याचं
समीर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 17 या. यांना बारशाची गाण्याची चिठ्ठी आली ना, माईक सोडणार नाही. हां. वा वा वा, बघा काय ते नाव काय तुमचं? पूजा सावंत. या सुरू. मी माईक धरतो, तुम्ही सुरू करा. काय करतायत बघा, जरा टाळ्या झाल्या पाहिजे केले तर. हा सुरू. नुसतं हसायचं. बघा तेवढंच लिहिलेलं आहे, बाकी काय रडायचं वगैरे लिहिलेलं नाही आहे. हां तिकडे बघा कॅमेऱ्याकडे. स्टार्ट. नाही नाही नाही, गुण नाही मिळत आहे. नाही 10 गुण मिळणार नाही. सोपा प्रश्न आहे, लवकर या. नाही हसलं नाही, हसणं होत नाही तसं इथे. हो हो नाही. हां हसा. मी धरतो माईक, तुम्ही हसा. कसं हसायचं आणि जसं हसतं तसं. आई हसलंय ना अगदी. एकदा हसा. 10 गुण आहेत मॅडम. हा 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 काय ते हसलंय आणि किती हसू. जोरात असणे बघा लिहिलेलं आहे. हा, जोरातच हा जोरात असते. सुरू. स्टार्ट. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक. हसणं पण खूप कठीण आहे, साधी गोष्ट नाही आहे हसायचं. वा, तुमच्यासाठी हा प्रश्न बदलून देतोय. हा उखाणं घ्या. माझं नाव उज्ज्वला विजय साळसकर. उखाणं. कुठलं पण घे, तुमच्यासाठी थांबणार. आता लक्षात घ्या घ्या. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, विजय साळसकरांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईसाठी. आई 2 मिनिटं. आईसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा पाठीमागेपर्यंत. या वयामध्ये जो हा उत्साह आहे साधी गोष्ट नाही आहे. वा, जोरदार टाळ्या. त्यानंतर पुढील स्पर्धक या. स्पर्धक क्रमांक 19. आणि आई सावकाश खेळा हा. आपल्याला पैठणी नाही मिळाली तरी चालेल हा, कारण आमचे गेम जरा वेगवेगळे आहेत. हा हो, सावकाश काढा. वा वा वा. नाव काय? शुभांगी अशोक सावंत. कुठे राहता? नाटळ. नाटळ. नाटळपर्यंत आवाज गेला पाहिजे हा. हा बापरे. आहेत तशी चिठी, सांगतो काय आहे ती. हा सुरू. ओ कुठे गेलात? या जरा इकडे. लाईव्ह बघतायत ते. हा जरा व्यवस्थित रागाने. झालं रागाने. हाच परत बोलायचं. अहो कुठे गेलात? या जरा इकडे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पतीला रागाने हाक मारणे असं त्याच्या चिठ्ठीमध्ये होतं. हा पुढील स्पर्धक या. रागाने मारली ना हाक मॅडम, होय ना? वा, कनेडीतील बँकेची नावे सांगायची आहेत. पतसंस्था पण चालतील. या इथे. सुरू. सिंधुदुर्ग बँक, बँक ऑफ इंडिया आणि स्टेट बँक आणि एवढंच. आणि कुठले सांगायचं? 4-5 बँकेचे नाव. आम्हाला कुठे माहिती आहेत किती बँक आहेत त्या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. या इकडे. सांगायचं कुठलं पण नाव लिहायचं बँक, कुठले पण नाव लिहायचं पतसंस्था. झालं मोठं काय. हा तुमच्या ग्रुपचं नाव आहे मंगलमूर्ती मोरया. काय? कुठेतरी एकत्र जाऊन बसा. जावा व्यवस्थित बसा एकत्र कुठेतरी. तर छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा येतोय तिसऱ्या ग्रुपसाठी, त्याच राऊंडसाठी. अर्थातच मॅजिक बॉक्स या राऊंडसाठी पुढच्या फेरीसाठी येईन. तोपर्यंत आपण कुठे जाऊ नका. फक्त पात्र हरकुळ नाटळ विभागीय शिवसेना शाखा कनेडी आयोजित आणि कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत हा खेळ पैठणीचा. आपण कुठेही जाऊ नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली.
संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. तर छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा येतोय. आपण पाहतोय खेळ पैठणीचा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत हरकुळ नाट्य विभागीय शिवसेना शाखा कनेरी आयोजित हा खेळ पैठणीचा. त्याच राऊंडसाठी परत येतोय तिसऱ्या ग्रुप बरोबर. या स्पर्धक क्रमांक 21 चौकशी मॅजिक बॉक्स. सोपे सोपे खेळ आहेत, 3च राऊंड आहेत, त्यामुळे जास्त तुम्हाला उशीर होणार नाही, काळजी करू नका. वा वा. नाव काय? वृषाली दिनेश वाळके. वा वाकेताई, तुम्हाला म्हणायचं आहे काय ते बघा. म्हणाल? ओके, मी धरतो बाई. बे के बे बेदुने 4 बेत्रिक 6 बे चौकाठ बे पंचे 10 बे संग 12 बे 7 14 बे 8 16 बे 9 18 बे 10. नक्की? मला येत नाही म्हणून विचारलं. बे नवे किती? बे 9 18. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 22 काढ. शोधून शोधून काढा सावकाश. हां वा. गे आई इकडे ये, हे मालवणीत म्हणायचं आहे. कसं म्हणाल? 10 गुण आहे. गे आहे इकडे हय्ये. गे आई इकडे ये आहे बरोबर आहे. जरा व्यवस्थित म्हणा, सुधरून म्हणा. मालवणीत म्हणायचं आहे, मालवणीत. गे आई हय्ये. आईला एक काहीतरी शब्द आहे बघा मालवणीत, क्ल्यू देतोय तुम्हाला. हां स्टार्ट. एक मिनिट. हां सावकाश. 1 मिनिट नाही मिळणार, 10 सेकंदच मिळणार. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. गे आहे हय्ये. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताई तरी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 23 या. वा. क वरून 10 मुलींची नावं सांगायची आहेत 1 मिनिटामध्ये. हां क वरून इकडे बघा. थांबा, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. कोमल. कोमल. 10 नावं सांगायची आहेत. कोमल. करीना. सोनाक्षी. करीना सोनाक्षी. सोनाक्षी नाही तेवढंच. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. एक नवीन नाव मिळालं मुलीचं क वरून, कोणाक्षी. ठेवा नक्की. स्पर्धक क्रमांक 24 वा. सोपा प्रश्न आहे. रिक्षेने फिरता? रिक्षेने फिरता ना? ओके, रिक्षेला चाकं किती असतात? 3. 3. बघा अजून आठवून. 3च असतात. हो. मी बसत नाही कधी रिक्षेत म्हणून. सॉरी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी, परंतु उत्तर बरोबर नाही आहे, काहीतरी घोळ आहे त्या उत्तरामध्ये. या पुढील स्पर्धक क्रमांक 25. प्रश्न होता रिक्षेला चाकं किती. सोपा प्रश्न होता. हा वा. नवऱ्याला रागाने हाक मारायचे. सुरू. ओ इकडे या. इकडे इकडे तुम्ही आधी इकडे या. नवरा टीव्ही बघतोय, टीव्ही वर्ल्ड कपची मॅच बघतोय, तुम्ही जेवायला बोलवताय, तो येत नाही. कशी हाक मारला? रागाने. फास्ट. ओ इकडे या, ऐकायला येत नाही. हे खरं आहे. 10 गुण मिळाले पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक. ही हाक खरी आहे, रागाने मारायची.
वा, नवरात्रीतील देवींची 5 नावं सांगायची आहेत. देवींची शृंगेरी, महिषासुर, देवींची नावं सांगायची आहे. देवींची हां. सप्तशृंगी, पुढे येत असेल तर सांगा. असं काय नाही ना? ओके, उखाणं घ्या छानसं पटकन. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, साईबाबांचे नाव घेते पत्नी अनाथ. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तरी पुढील स्पर्धक या. स्पर्धक क्रमांक 27. 2 मिनिटात 5 उखाणे घ्यायचे आहेत. 5 उखाणे. या सुरू, स्टार्ट. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. उभी होते माळ्यात नजर गेली तळ्यात, उभी होते माळ्यात नजर गेली तळ्यात, आत्मारामचं नाव घेते पडले मी त्यांच्या गळ्यात. 2 मिनिटात घ्यायचे आहेत, पटपट. असू नका. एक झालं, पुढे. शंकराला बेल घालते वाकून, आत्मारामचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून. 2 पुढे. शेवटचं मिनिट चालू झालेलं आहे. 2 झाले, 3 घ्यायचे. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक, स्पर्धक क्रमांक 28. वा, कणकवली रेल्वे स्टेशन. नीट आहे का? कणकवली रेल्वे स्टेशन कोणत्या रोडला लागून आहे? नळदुर्ग रोडला. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 29. मला वाटलं येत नाही काय उत्तर. सोपे प्रश्न आहेत सगळे. वा, माईकवर गणपतीची आरती बोलायची. म्हणाल आरती गणपतीची. ओके, मी माईक धरतो, तुम्ही सुरू करा. स्टार्ट. सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता वेदनाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उठ चंदुराची, कंठी जाके मान मुक्ता पळाची, जय देव जय देव. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. स्पर्धक क्रमांक 30. या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण? म्हणजे याचा कलेक्टर. उखाणं घ्या. नवरात्रीचे 9 दिवस विराजमान झाली दुर्गा माता, शरद रावांचे नाव घेते, खेळ आहे पैठणीचा. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. तुमच्या ग्रुपचं नाव आहे उंदीर मामा की जय. काय? कुठेतरी एकत्र जाऊन बसा. उंदीर मामा जावा, कुठेतरी एकत्र जाऊन बसा. छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा येईल. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ का? पाच राहा फक्त हा खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. तर छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा येतोय. अर्थातच हा खेळ पैठणीचा कनेडी शहरामध्ये येऊन रंगलेला आहे. कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत आणि नाटळ हरकुळ शिवसेना कनेडी शाखेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तोच प्रश्न, तोच मॅजिक बॉक्स आणि तेच राऊंड. या खाली बघा. ही तुम्ही चिठ्ठी काढलेली होती. नाव काय?
नितीन हळदिवे वा, कुठे राहता? इथे राहते. हां, कुठे? कनेडी कनेडीमध्ये राहता. आवाज काढायचा आहे कोणता माहित आहे ना? सुरू व्यवस्थित. टाळ्या झाल्या पाहिजे पाठीमागे. हां, काढा काढा, आवाज काढायला पाहिजे. कनेडीमध्ये राहते म्हटल्यावर तर कळायलाच पाहिजे. हां, आवाजच तसा आहे, सांगतो कोणाचा तो नंतर. हां, बघा 10 गुण आहेत, पटकन जरा. कोणाचा आवाज आहे हा? कोणाचा आवाज? हा, कोणाचा? वा वा वा, जोरदार. या पुढील स्पर्धक क्रमांक 32. मॅडम द्या 10 गुण, कारण पब्लिकने मान्य केले. काय केलं ते? हा, पुढे स्पर्धक काढा. काय आहे? वा, दे म्युझिक विदेश डान्स म्युझिक. ना नृत्य करायचंय तुम्हाला गाण्याच्या तालावरती. हा हा, करा ना. कसं पण करा, थोडंसं करायचं, जास्त वेळ नाही आपल्याकडे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. पाठीमागेपर्यंत हरकू नाट्य विभागीय शिवसेना कनेडी आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सव 2023 कोकणचा नंबर 1 महाचॅनल अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत हे पैठणीचा. बस बस, थँक्यू. या पुढील स्पर्धक. किती सोपं असतं, नाचायला पण लाजायचं नाही कधी. 10 गुण मिळतात, कारण हा जागरच तसा आहे. स्त्रीच्या कलागुणांना वावर मिळण्याचा जागर आहे नवरात्र म्हणजे. वा, सिंधुदुर्गात ब्रह्मदेवाचे मंदिर कोठे आहे? आहे सिंधुदुर्गात एक ब्रह्मदेवाचं मंदिर आहे. कुठे आहे? उखाणा घ्या. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी, चंद्रशेखर राव आहेत, मी त्यांची अर्ध आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 34. या कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न केलेला आहे कोकण 7 लाईव्हने या मॅजिक बॉक्सच्या माध्यमातून. हां, चौकस. हां, सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुठल्या हाताचा ठसा आहे? सिंधुदुर्ग किल्ला म्हणजे मालवणच्या किल्ल्यावर. उजव्या आ समीरजी, समीर, उजव्या हाताचा ठसा आहे म्हणतात. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 35. या सिंधुदुर्ग जिल्ह्यात विधानसभेचे आमदार किती? या जिल्ह्यातील विधानसभेचे आमदार किती? या जिल्ह्यातील. सोपा प्रश्न आहे, इकडे बघा समोर. हा, 3 जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 36. स्पर्धक 41 ते 50 सज्ज राहा. 41, 42, 50 पर्यंत. हा, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण? कलेक्टर. उखाणा. चांदीच्या ताटात सोन्याचा चमचा, अरुण सावंतांचे नाव घेते, आशीर्वाद तुमचा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आई दुर्गा मातेचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 37. या मोबाईलला नंबर किती अंकाचा असतो? 10. नाव काय तुमचं? गौरी शिवप्रसाद पेंडू. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 38. या 41 ते 50 सज्ज राहा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ब्रह्मदेवाचं मंदिर कुठे आहे? कुठे आहे? आहे एक मंदिर. कुठे आहे? ओके, उखाणा घ्याल. हा घ्या. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, योगेशरावांचे नाव घेते होम मिनिस्टर दिवशी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताई. खरोखर राशी आहेत बर्फाच्या हिमालयामध्ये आहे. मी काय बघायला नाही गेलो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. स्पर्धक क्रमांक 39. या 39. काय आहे? बापरे, वा, सुंदर. या इथे इथून त्या बॉक्स पर्यंत जायचं आणि तिकडून परत यायचं. दे म्युझिक विदेश. इथून जायचं बॉक्स पर्यंत, परत पाठी यायचं. 10 गुण.
काय करतात ते बघा. टाळ्या झाल्या पाहिजे हा, सुरू. हा या पाठी तिकडून परत पाठी आहेत. हा या. वा वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. काय केलं ते तुम्ही? हा लंगडी. ठीक आहे ठीक आहे. पुढे. वा सोपा प्रश्न आहे बघा. विमान बघितलेलं कुठे उडतं? आकाशात नाही. आणि कुठे उडतं? आकाशात आणि कुठे? आकाशात. नाही उका ना घ्या. मंगल देवी मंगल माते वंदन करते तुला. संजय रावांचे आयुष्य वाढो हीच प्रार्थना तुला. नक्कीच आयुष्य वाढणार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. तुमच्या ग्रुपचं नाव आहे दुर्गा माते की जय. काय एकत्र कुठेतरी बसा. चला 41 ते 50 कंटिन्यू आहे. 41 ते 50 या. 41 ते 50 हरकू नाटळ विभागीय शिवसेना शाखा कनेडी आयोजित हा खेळ पैठणीचा कोकणचं नंबर 1 चॅनल अर्थातच कोकणचं नंबर 1 चॅनल अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत हरकू नाटळ शिवसेना शाखा कनेडी आयोजित हा खेळ पैठणीचा 41 ते 50 या स्पर्धकांसोबत मी येतोय. आपण मात्र कुठेही जाऊ नका. कार्यक्रम होईपर्यंत आपण चॅनल सुरू ठेवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी. यांच्यासाठी सारी पारितोषिक आहे प्रथमेश. त्यांना घेऊन जाऊ नको. जितक्या वेळ बसतील तेवढे मोठं चषक आहे त्यांना. हां काय आहे? हां मारा. कशी माराल? धरतो माईक मी. मारा फक्त. हा ओ इकडे या. बसलात काय तिकडे? कोणाला हाक मारली? परत एकदा मारा. ओ इकडे या. बसलात काय तिकडे? मग काय करायचं त्यांनी? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 42 या. वा आपल्या जिल्ह्याची राजधानी कोणती सांगू शकाल? सिंधुदुर्ग जिल्ह्याची. आपल्या म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याची राजधानी कोणती? मुंबई. सिंधुदुर्ग जिल्ह्याची राजधानी निळे निळे आकाश, निळे पाणी, हिरवे हिरवे रान. अनिल रावांचे नाव घेते. ठेवते सर्वांचा मान. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. स्पर्धक क्रमांक 43 वा कनेडीतून हा. तुमच्या गावात एसटी बस जाते. गाव कुठलं तुमचं? शिवडाव. कोणती एसटी बस जाते कनेडी गावातून शिवडावला? शिवडावला. ठीक आहे उका नाही. गुलाबाचं फूल दिसायला ताजं. संतोष रावांचं नाव घेते. सौभाग्य माझं. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आई अंबे मातेच्या चरणी प्रार्थना आपल्याला अखंड सौभाग्य लाभो. या पुढील स्पर्धा. आणि बॅच लावायचा नंतर लावा. ठीक आहे आता लावू नका. काढा चिठ. हां वा आज देवीचे 9 रंग मानले जातात साडीचे. आजचा रंग कोणता आहे? केशरी. केशरी. पाय कुठे तुमचे? उकानं घ्या. सुंदर अनाथ लावले केळी. राजेश सावतांचे नाव घेते. आज होम मिनिस्टरचा खेळ व्यक्ती ते. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईंसाठी. या पुढील स्पर्धक.
माईकवरती फुगडी म्हणायची म्हणाल हां उखाणं घ्याल हां शंकराच्या देवळात बेल घालते वाकून दत्ताराम भोगलेंचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक सर्व सहभागी स्पर्धकांना हरकू नाटक विभागीय शिवसेना शाखा कनेडीच्या वतीनं आकर्षक भेटवस्तू आणि कोकण साध लाईव्ह कोकणचं नंबर 1 महाचॅनल यांच्या वतीनं प्रत्येकाला सन्मानपत्र आणि प्रमाणपत्र मिळणार आहे, लक्षात ठेवा. हा द्या इकडे द्या, आधीच सुरू केलं. इथे या करणार नाही तर काय या पडाल खाली, इथे या. स्टार्ट. विद्वेष काय, ज्या ठिकाणी विद्वेष असला त्या ठिकाणी समजायचं काय पाठी पडाल. नाही हा अम्मा काय गाणं आहे अम्मा अम्मा या हा लवकर आता लास्ट आहे का. ठीक आहे थोडं झालं ना बघा 10 गुण आहे ना. या पुढील स्पर्धक या. मॅजिक बॉक्स ज्यांनी बनवला त्याला मनापासून माझा नमस्कार आहे. काय आहे वा सिंधुदुर्गात ब्रह्मदेवाचं मंदिर कुठे आहे. ओके उखाणा. चंद्र सूर्य तारे आहेत आकाशाचे सोबती अजितराव आहेत माझे साता जन्मीचे सोबती. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 48 यांना बघूया कोणाचा आवाज काढायचा आहे. थांबा. वा आजच्या साडीचा रंग सांगायचा. कडाकाडी. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. ग्रे कलर तुमच्या बाजूलाच आहे उभी होय ना. या पुढील स्पर्धक क्रमांक 49 त्यांचं हसणं अजून थांबत नाही. पुढे वा रिक्षेला चाक किती हो. रिक्षेला चाक 3. बघा एकदा आठवा 3 असतात. हो 3. मला पण काय एवढं माहिती नाही बघा. 3च. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. नाही हा उत्तर चुकीचं आहे. या स्पर्धक क्रमांक 50 पुढे रेडी राहा. 51 ते किती आहेत लास्ट समीर 60 51 ते किती आहेत हां 62 सगळे यायचं 51 पासून सगळे शेवटपर्यंत. हां माईकवर गाणं बोलायचं आहे पण आता हे बोलायचं नाही बारशाचं म्हणायचं आहे गाणं म्हणा. बारशाला गीत म्हणतात ना पाण्यात घालताना. सुरू. गाणं नाही. सुरू. पाण्यात घातलं जातं आहे गाणं म्हणायचं आहे बारशाचं गीत. म्हणा. नाही फुगडी म्हणाल. गाणंच म्हणावं लागेल. फुगडी बारशाचं कुठलं म्हणाल. हां लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई आज माझ्या पाडशाला झोप का ग येत नाही. लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. झोपला आणि म्हटलं तर आम्ही झोपणार इथे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुमच्या ग्रुपचं नाव आहे अंबे माते की जय. काय स्मरणशक्ती फेरी आहे. मी आता नंबरने बोलवणार नाही. अंबे माते की जय. एकत्र कुठेतरी बसा. चला 51 ते 60 51 ते 60 उमेश 51 ते 62 सगळे टोटल 62 पर्यंत शेवटचे सगळे स्पर्धक 51 ते 62 कंटिन्यू आहे. 62 ना हां 51 ते 62 62 या पटपट. तर आपण पाहतोय हरकुळ नाटळ विभागीय शिवसेना शाखा कनेरीच्या वतीनं आयोजित हा खेळ पैठणीचा आणि अर्थातच कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत प्रायोजक विल्बर प्रॉपर्टी सहप्रायोजक कॅमलिन आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय हा खेळ पैठणीचा
उद्या सुद्धा प्रत्येक दुसऱ्या गावामध्ये जाणार आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शहरात जाऊन आम्ही खेळणार आहोत. महिलांच्या कलागुणाला वाव देण्याचा प्रयत्न करणार आहोत. महिलांच्या कलागुणाला जो सुप्त कलागुण लपलेले असतात महिलांमध्ये त्यांना वरती काढण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि म्हणूनच घेऊन येतोय आम्ही खेळ पैठणीचा. त्याच मॅजिक बॉक्स शेवटच्या ग्रुप समेत येतो. या स्पर्धक क्रमांक 51 नंबर प्रमाणे रा 58 इकडे रा. हां काढा तिची. मॅजिक बॉक्सचा शेवटचा राऊंड आहे. वा कनेड येथील बँकेची नावं सांगायची आहेत. बँकेमध्ये जाता कनेडीमध्ये? हो ठीक आहे. कुठल्या कुठल्या बँका आहेत? पतसंस्था काय? सिंधुदुर्ग बँक, बँक ऑफ इंडिया आणि पतसंस्था. पतसंस्था कुठली आहे? एवढेच नाही. ओके ओकानं घ्याल. हां इकडे जरा. हां सासू मिळाली मायेची, सासरे मिळाले प्रेमी, दीर मिळाले हौशी. बाबूरावांचे नाव घेते होम मिनिस्टर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 52 या. वा जमेल. लंगडी घालायची आहे. तिथून इथे इथून तिथे. ओके दे म्युझिक. हां तिथून इकडे आणि परत इकडून तिकडे. चप्पल काढून काढण्याचे. आईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. लंगडी घालायचे 10 गुण आहेत बघा. हां स्टार्ट. जोरदार टाळ्या पाठीमागे. टाळ्या का वाजत नाही आहे? तुमच्यासाठीच वाजवा. बस बस ओके 10 गुण मिळालेले आहेत तुम्हाला. या पुढील स्पर्धक क्रमांक 53. हे ना बघूया कोणाचा आवाज काढायचा आहे. द्या इकडे. वा कनेडी गावापासून 10 किलोमीटर अंतरावर कोणतं गाव आहे? 10 म्हणा किंवा 12 म्हणा. कनेडी गावापासून 12 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सर्व गावांची नावं सांगायची आहेत. आहे माहीत? सांगवे. 10 ते 12 किलोमीटर आहे कनेडी गावापासून. कनेडी शहरापासून म्हणजे कनेडी बाजारपेठ तू इतरत्र 10 ते 12 किलोमीटर. कोणती गावं आहेत? दिगवडे, नाटो. सगळी सांगा आजूबाजूची. उकन घ्या. मंदिरात वाहते फूल आणि पान. तुषाररावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. वा जोरदार. थांबा थांबा. कावळ्याचा आवाज काढाल? हां सुरू. कावळ्याचा आवाज काढायला आवाज बसायची गरजच नाही. त्याचा ऑलरेडीच बसलेला असतो. वा सुरू. इकडे बघा कॅमेरा. काव काव काव. हा भुकेलेला झाला तर व्यवस्थित स्ट्रॉंग. वाडी दाखवल्यावरचा. हां वाडी दाखवल्यावर तिकडे. काव काव काव. आळशी कावळा आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुढील स्पर्धक या. स्पर्धक क्रमांक 54. दोन्ही तसेच केले त्यांनी. मग मला वाटलं आळशी आहे. हां तुमच्या नवऱ्याला हाक मारायची. क्ल्यू देतो मी. वर्ल्ड कपची मॅच बघतोय भारत पाकिस्तान. हां तुमचं जेवण झालेलं आहे. बोलवत आहे. जेवायला येत नाही. तुम्हाला भूक लागलेली आहे. कसं माराल हाक नवऱ्याला? अहो इकडे या. एवढ्या प्रेमाने. भूक लागलेली आहे तुम्हाला. अहो इकडे या ना. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 55. आजकाल महिला खूप प्रेमाने हाक मारायला लागल्या नवऱ्याला. नाही हो? हां वा 2 मिनिटामध्ये 5 उकारी घ्यायचे. जमेल? सुरू. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. तुळशीला पाणी घालते पळी पळी घालते पाणी. उमेश सावंतांचं नाव घेते खेळ पैठणीच्या वेळी. महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून. उमेश सावंतांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. आणि सत्यनारायण पूजेला समयी लावल्या 360. उमेश सावंतांचं नाव घेते खेळ पैठणीचा थाट. पुढे पटपट. 1 मिनिट बाकी. दोनच राहिले. पटपट घ्या घ्या. त्यांच्याकडे बघू नका. घ्या. दोनच राहिले. होत नाही पटकन. आठवतच नाही. आठवत नाही. ठीक आहे. ओके म्हशीचा आवाज काढा. नको काढू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. परंतु 2 राहिली हा तुमची उपाय. या स्पर्धक क्रमांक 56. का आहे? अनाउन्समेंट करायची आहे. बस स्टँड किंवा रेल्वे स्टेशन कराल? हां कणकवलीवरून नरडबे गाडी लागली आहे. चला सुरू. मॅट क्रमांक 6 वरती
कणकवली ते नरडवा ही बस लागलेली आहे. पुढे अनाउन्समेंट करतात ना बघा, डेपोला बस लागला ते कसे करतात तसं कर. फ्लॅट क्रमांक 6 वरती कणकवली नरडवा ही बस लागलेली आहे. त्यात कृपया प्रवाशाने आतमध्ये बसून घ्यावे. जोरदार ट्राय झाल्या पाहिजे ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 57. वा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. तुमचं माहेर कुठलं? कनेडी सासर? इथलंच कनेडी. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? लव्ह मॅरेज. लव्ह मॅरेज आहे. ओके. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 5 मुख्य देवस्थानं सांगायची आहेत. प्रमुख देवस्थानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. जिल्ह्यातली सांगायची आहेत 5 प्रमुख देवस्थान. येत आहेत? ओके. उखाणं घ्याल? हां. टाळ वाजे विना वाजे वाजती बासरी नामदेवरावांचं नाव घेते मी रोज असरी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. पुढील स्पर्धक या. स्पर्धक क्रमांक 58 या. कनेडी गावामध्ये, कनेडी शहरामध्ये हा खेळ पैठणीचा रंगलाय. मजा येते ना? जरा बरं अंबे माते की बघूया झोपलात काय. गणपती बाप्पा. ते गणपतीत खरोखरच ताकद आहे. दुर्गा माते की आय, आईमध्ये पण ताकद आहे. हां, पुढे काय आहे एवढं टेन्शन? रानभाज्यांचं नाव सांगा. रानभाजी असते ना, रानातील भाजी. 5 नावं सांगायची. सुरू. कुरडू, भारंगी, पेवगो, तायकुळो आणि आणि मोर मोर मोर. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. क्या बात आहे, क्या बात आहे. पुढील स्पर्धक या. असलेले जे सुप्त गुण आहेत त्या कलागुणाला वाव करण्याचा हा मॅजिक बॉक्स आहे, बाकी काही नाही. उखाणं घ्या, नाव सांगा. हा जुना झाला कार्यक्रम. तळ्यात मळ्यात बात करतात, जुना झाला. हां, काय आहे? ठीक आहे. याच्यामध्ये आहे विमान कुठे उडते. विमान बघितलंय कुठे उडतं? एस टी कुठे चालते? एसटी रोडने. आणि हे कावळा कुठे उडतो? आकाशात. आकाश. चिमणी कशी करते? काव काव चिव चिव. थांबा इथे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. कावळ्याला शोधणार मी त्या चिमणीला. चिमणीला नाही शोधून काढली तर बघा. पुढे घे. वा, देवींची 5 नावं सांगायची आहेत नवरात्र उत्सवातीला. सुरू. जगदंबा, अंबादेवी, कात्यायनी, कात्यायनी झाली. उखाणं घ्या. घ्या. मंगळसाठी 2 वाट्या सासर माहेरची खून विजयरावांचं नाव घेते भगवान रावांची. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक या. एकूण 62 स्पर्धक आहे. 62. एकालाही बाद करणार आहे, परंतु 3 राऊंडमध्ये आम्ही 3 पारितोषिके, जी आहे पहिली सोन्याची नथ आणि पैठणी, दुसरी आहे सेमी पैठणी, तिसरी आहे पैठणी, हे 3 क्रमांक काढून दिले पाहिजेत. कोणी नाराज होऊ नका. 100 स्पर्धक असतात तेव्हा 99 जणींना थांबावं लागतं, तेव्हा कोणतरी एक विजेती होते. आणि म्हणूनच सप्टेंबर 2004 मध्ये सुरू झालेला हा कार्यक्रम कोणी केला तुम्हाला माहीत आहे. तो कार्यक्रमात गावागावात घराघरात गल्लोगल्ली जाऊन पोहोचले. त्यामुळे नाराज कोणी होऊ नका. विरंगुळा म्हणून खेळायचा आहे, स्पर्धा म्हणून नाही. ओके, काढ. वा, विजयदुर्ग किल्ल्यावर कोणता वायू दिवस साजरा केला जातो? विजयदुर्ग किल्ला माहित आहे? ओके, उखाणं घ्याल. शंकराच्या पिंडीला बेल घालते वाहून सुरेंद्र सावतांचे नाव घेते सगळ्यांचा मान राखून. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईंसाठी. त्यानंतर शेवटची स्पर्धक क्रमांक 62. बघूया यांना काय करायचं आहे ते. हा, वा, नाव काय तुमचं? अवनी. या, अवनी नावाप्रमाणे चिठ्ठी आलेली आहे. वाघाची डरकाई, वाघ डरकाई फोडतो ना, तो आवाज काढायचा आहे. नाही जमणार. बघा, नाही. अवनी नाव आहे ना तुमचं. अवनी वाघीण होती, माहिती आहे तुम्हाला? नाही जमणार. नाही. ठीक आहे, मग जोरजोरात हसायचं आहे. हसाल? आता हसायला येत नाहीये. मग 10 गुण मिळणार नाहीत. हसा पटपट. काय हसा? एवढ्याच्यात हसायला. एवढ्याच्यात हसायला. मोठ्याने हसलं पाहिजे जरा.
एवढंच येतं. ओके, जोरदार ट्राय झाला पाहिजे ताईसाठी. तुमच्या इकडे तुमच्या ग्रुपचं नाव आहे अंबाबाई ग्रुप. काय कुठे एकत्र बसा, जाओ चला बसा एकत्र. आणि प्रत्यक्षात आता खेळायला म्हणजे जी गेमला हा पण ग्राउंडच होता, काळजी करू नका. याच्यात जे गुण संख्या आहे ती आमच्या रेसकडे आहे, आमच्या परीक्षकांकडे आहे. आपण मात्र कुठेही जाऊ नका, फक्त पाहत राहा खेळ पैठणीचा. अर्थातच कोकणचा नंबर 1 चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत, तसेच हरकुळ आणि नाटळ विभागीय शिवसेना शाखा कनेडी आयोजित अर्थातच खेळ पैठणीचा. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा येऊ. आपण मात्र कुठेही जाऊ नका. प्रायोजक विल्बर प्रॉपर्टी, सहप्रायोजक कॅमलिन. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम. तर या खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा येतोय पुढच्या फेरीसाठी. अर्थातच आपली फेरी जी आहे ती सोपी फेरी आहे. स्ट्रॉ माळायचे आहेत केसामध्ये, अशी ती फेरी आहे. तर पुढच्या फेरीसाठी आम्ही सुरुवात करतोय. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत हरकुळ नाटळ विभागीय शिवसेना शाखा कनेडी आयोजित. प्रायोजक विल्बर प्रॉपर्टी, सहप्रायोजक कॅमलिन. हा खेळ पैठणीचा. हा बोल समीर.
नाही पाठी जास्त पडाल. रेडी? एका मिनिटाचा अवधी आहे. काय करणार? काय करणार? स्ट्रॉ मारणार. बरोबर. एका वेळी किती मारणार? एकच मार. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालेल किंवा मदत करायला ह्या हातातून जायला चालतो. पण दोन्ही हाताने असे असे मारायचे सवय आहे. मला माहिती आहे काय करणार की नाही म्हणणार तरी करणार. हां, तुमचा टायमिंग सुरू होतोय. तुम्ही लक्ष द्यायचा. एका वेळी एकच. पण लक्ष देताना पाठी पाठी जाऊ नका. हां, की तुमची पैठणी मिळाली तुम्हाला. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय. आता स्टार्ट. एका वेळी एकच. एका वेळी एकच मारायचं. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करत करत कोकण सातची टीम पोहोचली या कनेडी शहरामध्ये आणि सुरू झाला खेळ पैठणीचा धमाका. मी सुरुवातीलाच सांगितलं खेळ पैठणीचा म्हटल्यानंतर स्पर्धा नाही आहे तर तो विरंगुळा. 2004 सप्टेंबर रोजी सुरू झालेल्या या कार्यक्रमाची हळूहळू ती एवढी पोटी प्रसिद्धी झाली की खेळ पैठणीचा आज गावोगावी जाऊन पोहोचलेला आहे. आणि म्हणूनच कोकणचं नंबर 1 चॅनल दैनिक सात कोकण, कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात आपल्यासाठी घेऊन येते खेळ पैठणीचा महिलांच्या कलागुणाचा आणि सुप्तगरांचा विकास करण्यासाठी व्यासपीठावर ते गुण उपस्थित करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केले जाते. गावोगावी आपणही सहभागी व्हा, उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा. पटपट. एका वेळी एकच मारायचं आहे. केसामध्ये अडकतील तेवढेच आम्ही मोजणार. 10 5 0. थांबा. हात सोडा. ओके, चला मोजा. तुम्ही मोजायचे. हां, अशा हातामध्ये काढून घ्या आई. सगळे घ्या किंवा एक एक काढा. हां, चालतंय. ओके, आणि मोजा. हा त्यांच्या केसामध्ये अडकला नाही. हा कानामध्ये अडकला. काढा तो, काढा. ओके, कार्यक्रम लाईव्ह आहे, काही करून जमणार नाही. केसामध्ये अडकलेला. लोक विचारणार आम्हाला केसामध्ये कुठे भाऊजी अडकला आहे, तो कानामध्ये अडकला आहे. भरपूर असतात, खाली कमेंट येत असते. बघूया कोणाला किती गुण मिळतात. सगळ्या गुणांची तिन्ही फेऱ्यांची टोटल होणार आणि मिळणार तिला पैठणी, सोन्याची नथ, सेमी पैठणी, पैठणी आणि आकर्षक भेटवस्तू मिळणार आहेत. बघूया कोण होते या वर्षीची, दुसऱ्या वर्षीची ही कनेडीतील महापैठणी विजेती. रेडी? चला थांबा, मी येतोय तुमच्या. स्पर्धक क्रमांक 1 किती? हां, ती जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. स्पर्धक क्रमांक 2 19 19. स्पर्धक क्रमांक 3 20. स्पर्धक क्रमांक 4 33 33. स्पर्धक क्रमांक 5 26 26. स्पर्धक क्रमांक 6 27 27. स्पर्धक क्रमांक 8 19 19. स्पर्धक क्रमांक 8 28 28. स्पर्धक क्रमांक 9 25 25. आणि स्पर्धक क्रमांक 10 16 16. 16. ओके ना? आता तुम्ही उभे राहा, तुम्ही बसा. गणपती बाप्पा मोरया. उभे राहा, सावकाश उभे राहा. पाठीमागे तोल जाईल कारण आपण बसल्यानंतर पायामध्ये मुंग्या वगैरे येतात. तर सावकाश. तुमची काळजी आम्हाला आहे आणि म्हणूनच आम्ही खेळ घेऊन आलो आहे या कनेडी शहरामध्ये. हरकुळ नाटक विभागीय शिवसेना शाखा आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सव 2023. उंदीर मामा कुठे आहे? हात वर करा. उंदीर मामा. आणि दुर्गा माता, हां, अंबे माता, अंबे माता, अंबाबाई. हां, स्मरणशक्ती आहे. नावं इकडे तिकडे झाली, मी जबाबदार नाही. हां, चला रेडी? येऊ देता. रेडी का? काय करणार तुम्हाला तेच सांगतो परत एकदा. एका वेळी एकच मारायचं. आई तुम्हाला माहीत आहे तरी पण सांगतो. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालेल. ओके, आणि जेवढे केसामध्ये अडकणार तेवढेच आम्ही मोजणार. डोक्यावरती माळा, आंबाड्यामध्ये माळा किंवा वेणीमध्ये. ओके, तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. हरकुळ नाटक विभाग शिवसेना शाखा कनेडी आयोजित आणि कोकणचं नंबर 1 चॅनल, अर्थातच कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये अगदी सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. प्रथम क्रमांकाला मिळणार आहे सोन्याची नथ आणि पैठणी. द्वितीय क्रमांकाला मिळणार आहे सेमी पैठणी. तृतीय क्रमांकाला मिळणार आहे ही पैठणी आणि प्रत्येक सहभागी कलाकाराला, स्पर्धकाला आकर्षक भेटवस्तू मिळणार आहे आणि सोबत मिळणार आहे कोकण सात लाईव्हच्या वतीने जे आपल्या आयुष्यामध्ये
अगदी मोलाचा ठरेल असं सन्मानपत्र. दे म्युझिक. पटपट एका वेळी एकच हात सोडून राहतील तेवढेच मोजणार हा आम्ही, नाही तर हातामध्येच घेऊन मानाल. हा थांबा थांबा थांबा, हात सोडा. ओके मोजा. हात सोडल्यानंतर हसू नका, पडणार. मी नेहमीच विनोदाने सांगत असतो. चला, उंदीर मामा की जय आणि दुर्गा माता या इथे येऊन थांब. मी नेहमीच विनोदाने सांगत असतो, नेहमीच. एका कार्यक्रमामध्ये लाईव्ह शो होता तो सुद्धा कासारडे गावामध्ये, आणि तेव्हा माझा माईक चुकून चालू राहिला. समोर त्यांचे पतिदेव बसलेले आणि असाच तिने पिसारा फुलवलेला होता. पतिदेव तिथून पटकन बोलले, काय साळेंद्रासारखा पिसारा फिरवलाय. माझा माईक चालू राहिलेला, मला सुद्धा माहीत नव्हतं. तिने ऐकलं आणि ती एवढी हसली, सगळे स्ट्रॉ खाली पडले. म्हणून हसू नका. रेडी. स्पर्धक क्रमांक 11 समीर. स्पर्धक क्रमांक 11, 28, 27, 27. स्पर्धक क्रमांक 12, 21. स्पर्धक क्रमांक 13, 31. स्पर्धक क्रमांक 14, 35. स्पर्धक क्रमांक 15, 33. स्पर्धक क्रमांक 16, 19. स्पर्धक क्रमांक 17, 19. दोघांनी काही विचार करून आलेला काय. स्पर्धक क्रमांक 18, 25, 25. स्पर्धक क्रमांक 19, 29. आणि स्पर्धक क्रमांक 20, 22, 22. दोन्ही ग्रुपने स्ट्रॉ खाली ठेवा आणि एकत्र कुठेतरी जाऊन बसा. जाऊ, हलू नका, स्ट्रॉ तुम्ही उचलू नका. चला, उंदीर मामा की जय आणि दुर्गा माते की जय. उंदीर मामा यायचं, बसायचं. दुर्गा मातेने पाठी उभं राहायचं. या. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हला आणि दैनिक कोकण सातला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवसेना कनेडी शाखा हरकुळ नाटळ विभागीय हा खेळ पैठणीचा या कनेडी शहरामध्ये रंगतोय. बघूया पुढे काय काय होतंय, कोणाच्या घरामध्ये जातं हे महाराष्ट्राचं महावस्त्र. अर्थातच हा खेळ पैठणीचा. बघूया. उंदीर मामा की जय. स्ट्रॉ आपापले घ्या जवळ. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम. तर या ठिकाणी पुन्हा येतोय छोट्याशा विश्रांतीनंतर हा खेळ पैठणीचा. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत हरकुळ नाटळ विभागीय शिवसेना शाखा कनेडी आयोजित खेळ पैठणीचा. एका वेळी किती मारणार? दुसऱ्या हाताचा वापर हा नाही काय मग अशी म्हटलात मग. हां मी जबाबदार नाही. हां फक्त दोन्ही हाताने असे असे माळू नका. तुम्ही काय करणार पाठीमागे आणि काय बघणार काय? एकच माळते का? दुश्मनी ठेवून मोजू नका, नाही तर बघते तुझं काढून टाकते. एक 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 काढून टाका. हां रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दे म्युझिक. एका वेळी एकच माळायचा.
पुन्हा एकदा मी घोषित करेन, प्रथम पारितोषिक आहे अर्थातच सोन्याची नथ आणि महापैठणी. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे सेमी पैठणी. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे पैठणी. आणि प्रत्येक सहभागी कलाकाराला स्पर्धकाला आहेत अर्थातच आकर्षक भेटवस्तू. आणि कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून आहे प्रत्येकाला सन्मानपत्र. बघूया या वर्षीची नाटळ हरकुळ विभागीय शाखा शिवसेना कन्नडी कोण होते या वर्षीची पैठणी विजेती. काही वेळातच आपल्या लक्षात येईल. पटपट 10 सेकंद बाकी आहेत. हात सोडल्यावर जेवढे राहणार तेवढेच आम्ही मोजणार. थांबा, हात सोडा. चला मोजा. हसू नका, मगाशी सांगितलंय हसू नका. हसलं तर पडणार, मला काय नाही. हसलं तर हसलं पाहिजे, परंतु स्ट्रॉ पडणे एवढं हसता कामा नये, होय ना. तर कसा वाटला कार्यक्रम? सुरू आहे तो कार्यक्रम कसा वाटला? पाठीमागे ओके ना? आपल्याला तळ्यात मळ्यात वगैरे नाही, डायरेक्ट खेळा. किती ते स्पर्धक असू दे, बादच करणार नाही. हा पॅटर्न आहे कोकण सात लाईव्हचा. कोकणचं नंबर 1 चॅनल आहे, महा चॅनल आहे कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात. जरा पाठीमागेपर्यंत गणपती बाप्पा, उंदीर मामा की, वा वा क्या बात आहे. अंबे माते की, अंबे मातेलाच काहीतरी प्रॉब्लेम आहे थोडासा. गणपती बाप्पा रेडी आहे. स्पर्धक क्रमांक 21 45 45. वाळके मॅडम तरी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. स्पर्धक क्रमांक 22 27 27. स्पर्धक क्रमांक 23 वा 23 वा 23. स्पर्धक क्रमांक 24 30. स्पर्धक क्रमांक 25 26 26. स्पर्धक क्रमांक 26 37. लिहितोयस ना? ओके. स्पर्धक क्रमांक 27 24. स्पर्धक क्रमांक 28 29. स्पर्धक क्रमांक 29 25. आणि स्पर्धक क्रमांक 30 किती? 21 झाले. ओके चला, तुम्ही उभे राहा. उंदीर मामा चौकाशी राहा, पाठी पडाल. दुर्गा माते की जय. बसा. पुढच्या ग्रुपने तयार राहा. अंबे माते की जय आणि अंबाबाई ग्रुप. आपण सज्ज राहायचंय. रेडी? तुम्हाला सुद्धा तोच नियम, एका वेळी एकच माळायचा. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तरी चालेल. आपापले स्ट्रॉ. हां, आणि संपले तर आम्ही देणार, दुसऱ्याचे ओढू नका. हां रेडी? काय कुठे कुठे माळणार? केसामध्ये, आंबाड्यामध्ये, वेणीमध्ये, डोक्यावर माळले तरी चालतील. हां तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. विद्येश. तुम्ही लक्ष ठेवा, एका वेळी एकच माळतात का? 2 माळले तर काय बोलायचं नाही, असं काढायचं एक त्याच्यातला आणि खाली टाकायचं. हां कोण होणार या वर्षीची महापैठणी विजेती? काय होईल हे शेवटच्या राऊंडमध्ये कळेल. पण तोपर्यंत आपण मात्र कुठेही जाऊ नका. अगदी मनापासून स्वागत शिवसेना नाटळ शासक शिवसेना शाखा कन्नडी विभागीय आणि कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून आलेल्या सर्व रसिकप्रेमींचं या कन्नडी शहरामध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या सुद्धा आम्ही असंच एका शहरामध्ये जाणार आहोत आणि तिथे पण सुद्धा होणार आहे तो धमाका खेळ पैठणीचा. एकही स्पर्धक बाद नाही. गेल्या वर्षी तर गेल्या कार्यक्रमात आमच्याकडे 200 स्पर्धक होते, एकालाही बाद केलं नाही. सगळ्यांना खेळवलं, सगळ्यांना खेळवलं. अजिबात बाद फेरी खेळवली नाही. असा आमचा पॅटर्न आहे. थांबा. हात सोडा मॅडम. चला मोजा. ओके. हा बघा एक पडलाय तिच्या केसात. मोजा. फुलं माळता कशी? फुलं माळता एवढी केसात? नाही, हाणणार होतं गुलाबाचीच फुलं, पण म्हटलं नको जास्त माळली तर परत ती बरोबर ऑड दिसतात थोडी. म्हटलं स्ट्रॉ घेऊन जाऊ. हां स्पर्धक क्रमांक 31 किती? 26.
स्पर्धक क्रमांक 32, स्पर्धक क्रमांक 31 किती होते 26, स्पर्धक क्रमांक 32 एक मिनिट किती 38, स्पर्धक क्रमांक 32 38 गुण, स्पर्धक क्रमांक 33 32 गुण 32, स्पर्धक क्रमांक 34 जरा बॅच दाखवा मॅडम बॅच, स्पर्धक क्रमांक 34 किती 42 काय माळालात की मस्करी करत 42, स्पर्धक क्रमांक 35 31, स्पर्धक क्रमांक 36 25, स्पर्धक क्रमांक 37 23 23, स्पर्धक क्रमांक 38 24, स्पर्धक क्रमांक 39 19, स्पर्धक क्रमांक 40 हां 33 33 ठेवा आणि दोन्ही ग्रुप आपण कुठेतरी जाऊन बसा. चला अंबे माते की जय आणि अंबाबाई ग्रुप म्हणजे शेवटचे दोन्ही ग्रुप. चला बघूया पटपट कंटिन्यू आहे आले ना. आपण कुठेही जाऊ नका, सुरू आहे खेळ पैठणी. आता स्ट्रॉ माने यासाठी दोन्ही ग्रुप येतील शेवटच्या राऊंडसाठी. चला पटपट. अंबे माते की जय बसायचं आहे आणि अंबाबाई ग्रुपने त्याच्या पाठी उभं राहायचं आहे. आणि मगाच्यासारखा म्हशीचा आवाज काढायला म्हणून हसू नका हां, नाही तर ते स्ट्रॉ पडणार, बाकी काय होणार नाही. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज. लाईव्ह आणि दैनिक कोकण साधला सबस्क्राईब करायला विसरू नका. या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आता कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह आणि दैनिक कोकण साध प्रस्तुत हरकुळ नाटळ विभागीय कनेडी शाखा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रस्तुत हा खेळ पैठणीचा. आपण कुठेही जाऊ नका आणि धमाल येईल तिसऱ्या राऊंडमध्ये. तोपर्यंत आपण मात्र कुठेही जाऊ नका. रेडी? तुमचा डायव्हिंग सुरू होतोय. थांबा बसू दे ना. बघा अंबे माते की जय यांनी बसायचं आहे. बसा इथे येऊन. चला मी सांगतो ना तुमच्यासाठी म्हणा. गॅस स्ट्रॉ आपल्या जवळ असू दे असू दे असू दे असू दे करूया ॲडजस्ट करूया तुमच्यासाठी म्हणून. परत कुठे उठत राहणार होय ना. चला एका वेळी हां उमेश चला तुमचा टायमिंग सुरू होतो. एका वेळी एकच माळायचा. हां तुम्ही लक्ष ठेवा. आता स्टार्ट. एका वेळी एकच, हसत राहू नका. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालतो. अजूनही सांगतो नंतर भांडाल माझ्याबरोबर नाही तर तिने सपोर्ट घेतलेला म्हणून. जोरदार ट्राय झाल्या पाहिजे. काय का कमी पडत नाही कळत नाही. काय का कमी पडत आहे. वा वा माझ्यासाठी नको त्यांच्यासाठी वाजव. पुढे बच्चे कंपनी. विमान कुठे उडतं? कुठे उडतं विमान? हा ये ना ये. कुठे उडतं? इकडे. कुठे कुठे? आकाशात. नाही तर काही जमिनीवर उडणार. कुठे उडतं विमान? आहे कोणाकडे उत्तर? आहे या ये. पटपट माळा पटपट माळा. 30 सेकंड बाकी आहेत अजून. हा कुठे? मामाच्या गावाला कुठली गाडी जायची पहिली? मामाच्या गावाला कुठली गाडी जायची? सांगितलं असतं आता. थांबा. हात सोडा बघूया. हात सोडा प्रत्येकाने. हां मोजा. मामाच्या गावाला बैलगाडी जायची पहिली. बैलगाडी.
बरं, ससाच्या आणि कासवाच्या शर्यतीमध्ये कोण जिंकतं? हा काय पण हा कुठली गाडी द्यायची? जुग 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 अगेन गाडी. वा, नाव काय तुझं बेटा? खुशी प्रदीप सावंत. वा, हिला घेत क्लोज. हा नाव? खुशी प्रदीप सावंत. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ते ताईंसाठी. बसा कुठेतरी. झुकझुक गाडी जायची, बैलगाडी पण जायची, तेव्हा रस्ते खराब होते म्हणून. हा, स्पर्धक क्रमांक 41 किती? 26. स्पर्धक क्रमांक 42 36. स्पर्धक क्रमांक 44 22. स्पर्धक क्रमांक 45. हो, थोडं फ्री आहे. 43 राहिलेला आहे. स्पर्धक क्रमांक 44 22. स्पर्धक क्रमांक 45 27. स्पर्धक क्रमांक 46 31. स्पर्धक क्रमांक 47 46. 46. स्पर्धक क्रमांक 48 31. 31. स्पर्धक क्रमांक आता 43 घे, किती? 40. आणि स्पर्धक क्रमांक 49 30. आणि स्पर्धक क्रमांक 50 किती? 35. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. तुम्ही बसा, तुम्ही उभे राहा. चौकशा बसल्यानंतर पायामध्ये मुंग्या वगैरे येतात, हळू. आणि पाठी जास्त जाऊ नका, जास्त पाठी जाऊ नका, इकडे पाठी उभ्या राहणार आहे. हां, हो, असू दे. बसा. सरका इकडे. ताई इथे या, ताई इकडे या. सरका इकडे ना, सरकवा सरकवा. हां, सरकवा. घ्या प्रत्येकाने आपापले स्ट्रॉ वाटून घ्या थोडे थोडे. शबास. ओके, रेडी? हे घ्या, द्या स्ट्रॉ द्या ना, ह्याच्यातले घ्या स्ट्रॉ. सरका इकडे, इथपर्यंत या. हां, तिकडून जा, पुढे पुढे सरका ना. पाठी बघा फक्त, पडाल बिडाल. मॅडम यांच्या पाठी या, यांच्या हां, इथे या, अजून या. हां, पाठी जाऊ नका जास्त, पुढे सर. ओके, आता बरोबर आहे. पाठीमागे पडाल, पडू नका. पडलात तर परत घोळ. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय. एका वेळी एकच. हां, ठेवा का स्ट्रॉ. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दे म्युझिक. एका वेळी एकच माळायची. तर हरकुळ नाटक विभागीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कनेडी शाखा आयोजित आणि कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत आम्ही घेऊन आलो या कनेडी शहरामध्ये हा खेळ पैठणीचा, ज्याला प्रथम क्रमांकाला आहे सोन्याची नथ आणि महापैठणी, द्वितीय क्रमांकाला आहे सेमी पैठणी, तृतीय क्रमांकाला आहे पैठणी आणि सर्व स्पर्धकांना आहे आकर्षक भेटवस्तू. उद्धव बाळासाहेब ठाकरे हरकुळ नाटक विभागीय शिवसेना कनेडी शाखेच्या वतीनं आणि कोकणच्या नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7च्या वतीनं आहे एक सन्मानपत्र. आपण कुठेही जाऊ नका, पहा काय काय करतायत बघा. खेळ पैठणीचा अजून एक राऊंड शिल्लक असेल मला वाटतं. पटपट पटपट, काही सेकंड शिल्लक आहे तुमच्यासाठी. काही सेकंड. कोणालाही बाद केलेला नाही आहे. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. थांबा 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 थांबा, हात सोडा. ओके, चला. सद्गुरू वामनराव पैंनी म्हटलेलं आहे की तूच आहे तुझ्या जीवनाचा काय म्हटलंय? शिल्पकार. म्हणजे तुम्ही जे खेळणार आहे ते तुम्ही तुमच्या हातानेच गुण मिळवताय. आम्ही देतोय का? आम्ही फक्त लिहायचं काम करतोय. समीर सावंत बरोबर. तुम्ही तुमच्याच हाताने मिळवताय, तुमच्याच हाताने जिंकायचं आहे. रिझल्ट तुमच्या समोर आहेत, गुण तुमच्या समोर आहे. असं आहे चॅनल? नाही, एकच आहे की आम्ही बाद फेरी खेळवतच नाही, कारण हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कनेडी शाखा हरकुळ नाटक विभाग आयोजित हा खेळ पैठणीचा. स्पर्धक क्रमांक 51 किती? हां 23 23. स्पर्धक क्रमांक 52 24. स्पर्धक क्रमांक 53 34 34. स्पर्धक क्रमांक बॅच सर करा मॅडम 54 29 29. स्पर्धक क्रमांक 55 35.
स्पर्धक क्रमांक 56, 36, स्पर्धक क्रमांक 57, 29, स्पर्धक क्रमांक 58, 37, स्पर्धक क्रमांक बॅच सर्व करा. ओके, थोडंसं गॅप आहे बघ. स्पर्धक क्रमांक 60 किती 29, 29, स्पर्धक क्रमांक 61, 13, स्पर्धक क्रमांक 62, 22, स्पर्धक क्रमांक 61 किती 13, स्पर्धक क्रमांक 62, 22 आणि आता घे स्पर्धक क्रमांक 59 किती 12, 1 2. ओके, स्पर्धक क्रमांक 57 किती 29. थांबा, हातातले टाकू नका एवढं. ओके ओके, चला तुम्ही कुठेतरी एकत्र जाऊन बसा दोन्ही ग्रुपने. तर हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हरकुळ नाटळ विभागीय कनेडी शाखाच्या वतीनं आयोजित हा खेळ पैठणीचा. छोट्याशा ब्रेकनंतर पुन्हा येतो. आपण मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा हा खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला,
जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर.
पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये.
सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय?
प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. सुस्वागतम. पुन्हा एकदा येतोय तिसऱ्या आणि शेवटच्या राऊंडसाठी. यामध्ये कळणार की कोणाला किती गुण मिळतील आणि हे गुण खूप डिफेंडिंग ठरणार आहेत प्रत्येकाच्या खेळामध्ये. तर असा खेळ आहे, चेंडू बकेटमध्ये घ्यायचा आहे आणि तो पाठी आणायचा आहे. हा खेळ पैठणीचा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कनेडी हरकुळ नाटळ विभागीय हा खेळ पैठणीचा. बघूया कोणाला मिळतात किती गुण आणि कोणत्या वहिनी ठरतात या वर्षीच्या महाविजेत्या. बघूया. तुमच्या खेळाला सुरुवात करतो. लक्षात आलं ना काय करायचं आहे? या वाटेने जायचं, या वाटेने यायचं. धावलात तरी चालेल, चाललात तरी चालेल. धावलात तर जबाबदार तुम्ही, चालताना पडलात तर जबाबदार आम्ही. शब्द देतोय काय? धावताना पडलात तर जबाबदार तुम्ही आणि चालताना पडलात तर जबाबदार आम्ही. तुमचा टायमिंग सुरू होतो. 1 मिनिटाचा अवधी आहे. त्या मुलीला छळू नका, तिच्या खिशातली पिशवी ओढू नका, फाडू नका. एका वेळी एकच घ्यायचा. एका वेळी एक घेतात काही लक्ष दे. ओके. तुमचा टायमिंग सुरू होतोय. रेडी प्रसाद? रेडी साहिल? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. म्युझिक. तुम्ही हळू म्हणून त्या हळू धावणार आहेत का? त्यांना पाहिजे पैठणी. आपण जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे पाठीमागे यांच्यासाठी. तुम्ही किती हळू म्हणा, धावणार नाही हळू. त्यांना पैठणी पाहिजे, ते खेळणारच आहे. गेल्या वर्षी एकदम सोडलेल्या 10. हा 1 मिनिटाचा उद्या मी सांगणार स्टॉप म्हणून. सुरू ठेवा. खाली बघा, पायाखाली. धावलात तर जबाबदार, पडलात तुम्ही, चालतानाच पडलात तर जबाबदार आम्ही. लक्षात ठेवा. वा वा. एका वेळी एकच, एका वेळी एकच. फास्ट. म्युझिक दे, म्युझिक दे रावत. एका वेळी एकच. विदेश. थांबा, तिथेच थांबा ताई. थांबा. चेंडू आतमध्ये ठेवून या. चेंडू आतमध्ये ठेवून या. हो, आतमध्ये चेंडू ठेवून या आणि तुमच्या बकेटकडे उभे राहा. तुम्ही कोणत्या बकेटमध्ये चेंडू टाकलेले? तिकडे जाऊ नका, इथेच थांबा. पाठी पडाल तिकडे. हां हां. बकेट हातामध्ये घ्या चेंडूचं आणि ते बकेट रिकामी खाली ठेवा. संपला विषय. व्हेरी गुड. जरा जोरदार टाळ्या वाढवा यांच्यासाठी. ते बकेट खाली ठेवा आई आणि ते बकेट हातामध्ये. ओके, थँक्यू. तिकडे बघा, इकडे. ओके, रेडी. ओके. स्पर्धक क्रमांक 5 60 गुण. हां, स्पर्धक क्रमांक 5 60 गुण. किती? 60 गुण. स्पर्धक क्रमांक 4 50 गुण. स्पर्धक क्रमांक 3 का धावलात की मस्करी करा? 70 गुण. स्पर्धक क्रमांक 2 70 गुण. आधी विचारून घेतलं कुठे पडणार, कुठे काय आहे. हां. आणि स्पर्धक क्रमांक 1 60 गुण. लिहिले सगळे? स्पर्धक क्रमांक 1 60 गुण. स्पर्धक क्रमांक 2 70 गुण. स्पर्धक क्रमांक 3 70 गुण. स्पर्धक क्रमांक 4 70 गुण. स्पर्धक क्रमांक 4 60 गुण. स्पर्धक क्रमांक 4 बघितली आहेत. स्पर्धक क्रमांक 4 उलटे सुलटे राहू नका याच्यासाठी लक्षात घ्या. स्पर्धक क्रमांक 4 असू द्या आता 50 गुण.
आणि स्पर्धक क्रमांक 5 ला 70 गुण आहे. ओके, झालं समीर? ओके, ठेवा इथे. कर क्लिअर. कोण आहे? लाड काका? लाड दादा? हा, काय ते म्हणते मला नाही काय माहिती. क्लिअर करा. चला तुम्ही इकडे थांबा, तुम्ही या इथेच थांबा. परडी घ्या आणि अशी उभे राहायचं. त्या उभे राहिलेल्या तसे. मंगलमूर्ती मोरया. आपण सज्ज राहायचं. इथे येऊन थांबला तरी चालेल साईडला. ते क्लिअर कर. चेंडू होत आणि पटकन अंदा पळपट. चला घेतलात परडी, ठेवा खाली. हातामध्ये घेतलात परडी. ओके, इकडची परडी बघा कशी असेल. क्रमांक 6, क्रमांक 7 हातात ठेवा परडी. क्रमांक 8, क्रमांक 9, क्रमांक 10. बस, काही करू नका, काही गडबड करू नका, सगळं सांगणार ना. असं थांब 2 मिनिट, क्लिअर करू एक. हां रेडी. आपापली परडी ओळखायची असेल तर टाका आतमध्ये काहीतरी. सोन्याची वस्तू टाकीतली तर ती आठवणीने घेऊन जावा. या आपापल्या जागेवर. मंगलमूर्ती मोरया ग्रुप आपण सज्ज राहायचं इथे. उमेश जरा लक्ष ठेव ना त्याला. रेडी? रेडी का? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच चेंडू आणायचा. एका वेळी एकच चेंडू आणायचा. 2 व्हीलर थांबव. एका वेळी एकच चेंडू. हा, धावत आणलात तर पटपट आणणार, पण पडलात तर जबाबदार तुम्ही राहणार. चाललात तर तुम्ही, जबाबदारी आमची. थांबा थांबा थांबा, चेंडू ठेवून या. थांब विद्येश. चला आपापल्या परडीकडे उभे राहा. आपली परडी जी आहे चेंडूने भरलेली ती आपल्या हातामध्ये घ्या. कोणत्या परडीत टाकलेल्या आहेत तुम्ही? हा तर क्लिअर कर. रेडी? चला खाली ठेवा. रिकामी परडी खाली. मॅडम भरलेली परडी आपल्या हातामध्ये घ्या. ओके, चल बॅच सरळ करा आपापले. चला स्पर्धक क्रमांक 6 लिहितोय समीर, 50 गुण. स्पर्धक क्रमांक 7 50 गुण. स्पर्धक क्रमांक 8 60 गुण. स्पर्धक क्रमांक 9 50 गुण. आणि स्पर्धक क्रमांक 10 50 गुण. 50 गुण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एकत्र कुठेतरी जाऊन बसा. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया यावरती या. लाड काका या. लाड दादा आमचा परम मित्र आहे तो. ये लाड. लाड या. क्लिअर करा. या पटपट. मंगलमूर्ती मोरया. चला आपापली बकेट हातामध्ये घ्या आणि इकडच्या बकेटमध्ये ओळखण्यासाठी रुमाल किंवा कंगन वगैरे टाका. चला पहिल्या 5 स्पर्धकांनी पुढे उभं राहायचं. बाकीच्या 5 स्पर्धकांनी तिथे उभं राहायचं. हा येस, जरा लाईनमध्ये राहा व्यवस्थित. हा 4 आणि कोण एक नाही आहे. चला ठेवा तिथे आपापल्या ओळखीचं काहीतरी टाकून ठेवा. 11 12 13 14 15 16 17 18 19 20 तिथे राहा. चला 11 12 कोण आहे? 13 14 कोण आहे? 16 आई तुम्ही तिथे उभे राहा पाठी. आणि जरा बकेट द्या इकडे. हां जावा. ही घ्या तुमची बकेट. तिथे थांबा. ओके चला 11 12 13 14 15. ओके बघा तिथे 5 बकेटमध्ये तुमचं टाकलेलं आहे ना व्यवस्थित. तुमच्या ओळखीची बकेट.
राहील लक्षात राहील का? जरा लाईनमध्ये राहा व्यवस्थित. मी अजिबात घाई करणार नाही. हां ओके. तुमची बकेट तुमच्या लक्षात येईल. दुसऱ्याच्या बकेटमध्ये टाकलात तर दुसऱ्याला गुण मिळणार, शेजारणीला. हां ओके. तुमचा टायमिंग सुरू होतोय. विद्देश आता स्टार्ट. हरकुळ नाटळ विभागीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कनेडी शाखाच्या वतीनं आणि कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत हा खेळ पैठणीचा या कनेडी शहरामध्ये रंगतोय. काही वेळातच कळेल कोणाला मिळणार ही पैठणी. चेंडू बकेटमधलाच आम्ही मोजणार. बकेटमधला चेंडू मोजणार. बकेटच्या बाहेर चेंडू पडला तुमची ट्रिप फुकट. व्हेरी गुड. धावा पटापट. काही सेकंड बाकी आहेत. हां पटपट पटपट करा थोडं. काही सेकंड बाकी आहेत बघा. कदाचित थांबावं लागेल या लाईनमध्ये. चला थांबा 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 थांबा. यावर आपापल्या बकेटकडे उभे राहा. आपली बकेट जी आहे चेंडूनी भरलेली ती हातामध्ये. बकेट हातामध्ये घ्या. ओके रेडी. स्पर्धक पुढे राहू द्या. पुढे राहा. पाडाळ पाटे. स्पर्धक क्रमांक 11 40 गुण. स्पर्धक क्रमांक 12 50 गुण. स्पर्धक क्रमांक 13 60 गुण. स्पर्धक क्रमांक 14 60 गुण. स्पर्धक दमलात. स्पर्धक क्रमांक 15 60 गुण. जोरदार ट्राय झाल्या पाहिजेत. ही बकेट त्या चेंडूमध्ये नेऊन वता आणि खालीच थांबा. जाऊ उमेश, फक्त रिकामी बकेट घेऊन ये. लाड काकांसाठी करावं लागलं हे सगळं उलट. चला असू दे. ते काय चेंडूत ठेवायचं ते. या इथपर्यंत थांबाय. 16 17 18 19 20. आणि आई आपण एक विरंगुळा म्हणून खेळतोय. हात जोडून विनंती असेल 1-2 चेंडू आणले तरी चालतील. हां मी पैठणी आणून देईन तुम्हाला, नाही मिळाले तर. पण धावू नका. हां की रनर घेणार यांच्या बदली दुसरी कोण? तुमची सुनबाई वगैरे कोण आहे? मुंबईला आहे. दुसरी कोण आहे? हां बोलवा त्यांना वरती. धावू शकतात तशा आहेत. हां बोलवा. अगं आर्या केतकी नाही येणार मॅडम. पोस्टात मॅडम आहेत. बरं दुसरी कोण आहे शेजारीन? जाऊ दे करीन मी. करणार करणार. आजींना तर साधी गोष्ट नाही आहे. पैठणी आहे. खेळ पैठणीचा. बकेट दे बघा. ओळखीचं आपापलं काहीतरी ठेवा आतमध्ये. रुमाल वगैरे ठेवा आई त्याच्यात ओळखण्यासाठी. तुम्ही हळूहळू धावा. हां ओके. हे घ्या बकेट घ्या हातामध्ये. हे बघा हे ना द्या एक. चला राहा उभ्या मगाशी राहिल्या तसं. आणि सावकाश. हा नको म्हणते रे ती. मुलगी नाही देता येणार. मुलगी देता येणार नाही. तुम्ही दुसऱ्या घेताय कोण? हौस आहे खेळायची. खेळते. खेळ पैठणीचा या. 10 वर्ष खेळते याच्यात येऊन तुमच्याबरोबर. मुंबईला मी कळव्याला राहते ना. मग आदेश बांदेकर मनीषा नगरला आले तर आज 10 वर्ष मी तिथपासून खेळायला जाते. वाजवत आहे तो. क्या बात आहे. एक तरी स्पर्धक गावली बांदेकर साहेबांच्या खेळामध्ये. वा वा वा. आई तुमचं नाव काय? उज्ज्वला विजय साळसकर भिरवंडे. उज्ज्वला विजय साळसकर. या आई भिरवंडेमध्ये राहतात. आणि साळशी माझं मूळ घर भिरवंडे. बांदेकर साहेबांच्या कार्यक्रमात कधी खेळलेला? 1900 माझ्या तर लक्षात नाही. कुठे खेळलेला? मनीषा नगर गेट नंबर 3. वाजवा. जोरदार ट्राय झाला पाहिजे आईसाठी. म्हणजे इथे खेळणार. राजाराम साळवी त्यांच्या बंगल्याच्या बाजूला. वा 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 वा. क्या बात आहे. क्या बात आहे. आज आमच्या खेळामध्ये तुम्ही उपस्थित राहिलात माझ्यासारख्या साध्या माणसाच्या. मला खरोखर अभिमान आहे. भिरवंड्याला पण खेळते. मुंबईला अजिबात रनर घ्यायचाच नाही तुम्ही. आता राहू उभ्या इथे. इथे थांबा. बरोबर आहे बरोबर आहे. विरंगुळा या. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दे म्युझिक विदेश. आजी धावणार नाही बघा. आहे ना पाडवणार कोणाला तरी एकाला. लाड लक्ष ठेव. कोणतरी पडेल वगैरे. उमेश लक्ष ठेव. आजींसाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. क्या वाद आहे. क्या उत्साह आहे. यालाच म्हणतात खेळ पैठणीचा.
कोणालाही बाद न करता कोकणचं नंबर 1 चॅनल, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हरकुळ नाटक विभागीय कनेडी शाखा आयोजित खेळ पैठणीचा कोणाला मिळणार किती गुण मला काही माहीत नाही, सगळं आमच्या परीक्षकांच्या हातामध्ये आहे. कोण विजयी होणार काय होणार या फेरीनंतर आपल्या लक्षात येईल. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका, फक्त पाहत राहा हा खेळ पैठणीचा. आजी कुठे गेला? हाय धावतात अजून, धावतायत. म्हटलं कुठे गेलं, थांबलंय का? वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. पटपट 10 सेकंड बाकी आहेत आजी. 10 9 8 7 6 5 4 3 2 1 0 निसटती धाव, रन आउट. घ्या आपापल्या घ्या. परड्या ज्या आहेत चेंडूने भरलेल्या लाट, ते आपापल्या हातामध्ये घ्या चेंडू. परडे इथेच थांबा, इथेच थांबा. जास्त पाठी जाऊ नका, पुढे या, कारण दमल्यानंतर तो जाऊ शकतो. चला स्पर्धक क्रमांक, बॅच जरा सरळ करा, बॅच मॅडम सरळ करा प्रत्येकाने. स्पर्धक क्रमांक 16, वा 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 60 गुण. स्पर्धक क्रमांक 17 70 गुण. स्पर्धक क्रमांक 18 60 गुण. स्पर्धक क्रमांक 19 60 गुण. स्पर्धक क्रमांक 20 70 गुण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बकेटमध्ये वसा, आतमध्ये ठेवा आणि खाली उतरा, रिकामी येते. चला पुढील ग्रुप या. उंदीर मामा की जय. चला उंदीर मामा गेले कुठे? हा उंदीर मामा की जय या. हा तुम्ही ठेवा आणि जावा खाली, बसा कुठेतरी शांत. शेवटची फेरी आहे, रिझल्ट काही वेळातच आपल्या हातामध्ये येईल. साळसकर मॅडम काय खेळल्या, बाप रे बाप. हां आपापली आवडती बकेट घ्या, त्याच्यामध्ये ओळखीचं काहीतरी ठेवा. 5 बकेट तुमच्या हातामध्ये घ्या, 21 ते 25. तिथली बकेट बघा वाळके मॅडम तुम्हाला कुठली पाहिजे, किंवा त्याच्यात ओळखीचं काहीतरी टाका. हे बघा, तिथे राहायचं नाही तुम्हाला, असं राहायचं इथे. तुम्ही ती बकेट बघा फक्त, ओळखीची कुठली जमेल तुम्हाला, ओळखायला जमेल. दुसऱ्याच्या बकेटमध्ये टाकलात तर गुण तिला देणार, तुम्हाला नाही देणार. इकडे कसं पण ठेवा, उलट सुलट असं काय नाही. हां पण तुम्ही तुमची बकेट ओळखायची आहे. चला 21 ते 25 असे राहा लाईनने. बघा बघा, हां ज्याचा रुमाल आहे त्याची ती बकेट. हां अशा राहा, अशा लाईनमध्ये. कुठे राहिला? असं इकडे तोंड या. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. धावून पडलात तर जबाबदारी तुमची, आणि न धावता पडलात तर जबाबदारी आमची. म्हणून न धावता उगीच पडू नका. आई सावकाश, अजिबात घाई करू नका. चौकाश, बाकी पाठी राहा. हा चौकात जावा. 1 मिनिटाचा अवधी असतो. पडलेले चेंडू उचलायचे नाहीत. चेंडू पिशवीमधले जाणायचे. क्या बात आहे, क्या बात. हा उत्साह पाहिजे. मी जिंकणार पैठण. महाराष्ट्राचं महावस्त्र आहे खेळ पैठणीचा. या कनेडी गावामध्ये, कनेडी शहरामध्ये, कनेडी बाजारपेठेमध्ये रंगतोय आज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह दैनिक कोकण सात प्रस्तुत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना विभाग नाटळ हरकुळ शाखा कनेडीच्या वतीनं थांबा थांबा, इथून थांबा. चेंडू सोड ठेवून या आतमध्ये. चला आपापल्या बकेटकडे उभे राहा. कोणती होती बकेट ताई तुमची? हातामध्ये घ्या बकेट. ओके. आणि उभे राहा. रिकाम्या बकेट खाली ठेवा आणि चौकाश चौकाश. शेवटचा राऊंड आहे, काळजी करू.
कोणाला मिळणार ही महापैठणी काही वेळातच आपल्या समोर येईल. रेडी? दमलात? स्पर्धक क्रमांक 21 किती? वा वा, दमला तर उगीच दमला नाहीत. किती? 80. मग उगीच दमलात कसं म्हणता? 80 गुण. स्पर्धक क्रमांक 21. स्पर्धक क्रमांक, बॅच सरळ करा आपापले, जरा बॅच सरळ करा. स्पर्धक क्रमांक 22 70 गुण. स्पर्धक क्रमांक 24 80 गुण. थोडं कट आहे बघ. स्पर्धक क्रमांक 24 80 गुण. स्पर्धक क्रमांक 23 60 गुण. स्पर्धक क्रमांक 25 70 गुण. चला तिकडे चेंडू होता आणि आपल्या जागेवर जाऊन बस. चला तुम्ही बकेट घ्या ही हातामध्ये, किंवा ह्याच्यात ओळखीचं तोपर्यंत काहीतरी ठेवा, त्या बकेट येतील. आतमध्ये काहीतरी टाका मॅडम आणि इथे ठेवा, ओळख पाहिजे म्हणून. कलर ओळखता आला विषयच काय नाही, किंवा मला वाटतं तुम्ही ओळखीचं टाका काहीतरी. चला हे घ्या बकेट, प्रत्येकाला दे एक एक. ही बघा बकेट आहे, ती कुठली घेतलं तरी काय फरक आहे तिला, इथे महत्वाचं आहे. चला अशा लाईनमध्ये राहा व्यवस्थित. चला याच्या पुढचा ग्रुप दुर्गा माते की जय. आपण सज्ज राहायचं आहे. पाठी सरका. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दे म्युझिक विद्येश. एका वेळी एकच आणायचा चेंडू. आणि तुम्ही काय म्हणताय मॅडम? तुम्ही काय म्हणता? पडणार वगैरे काय म्हणत होता मग? 19 वर्ष झाली. 19 वर्ष झाली. 19वी चालू आहे मला. कधीच कोणी पडलं नाही पैठणीमध्ये आणि पडणारही नाही. पडली तरी पुन्हा चिकाटीने उभे राहते, कारण तिला मिळवायची असते पैठणी. हा विरंगुळा आहे आणि म्हणून या खेळामध्ये जे सहभागी होतात ते विरंगुळा म्हणून खेळलं पाहिजे, कुठली स्पर्धा म्हणून खेळता कामा नये. आणि म्हणूनच या कलागुणांना वाव निर्माण करून देण्यासाठी तिथेच थांबा, तिथेच थांबा आणि तिथेच चेंडू टाका ते परत. हां तिथे टाका. सावकाश. आपली बकेट घ्या चेंडूची हातामध्ये. रेडी? घ्या. स्पर्धक क्रमांक 26 50 गुण. ओके. स्पर्धक क्रमांक 30 उलटे सुलटे जाऊ दे, लक्ष देऊ. स्पर्धक क्रमांक 30 80 गुण. बॅच सरळ करा. स्पर्धक क्रमांक 29 70 गुण. स्पर्धक क्रमांक 28 70 गुण. आणि स्पर्धक क्रमांक 27 80 गुण. तो एक चेंडू उचला हां आणि तिकडे नेऊन टाका आणि खाली बसा. जाऊ ते राहू दे की, तिला कशाला हलवताय? चेंडू कोण नेणार? चला दुर्गा माते की जय. पहिल्या 5 जणींनी, परत 5 जणी, टोटल 10 जणांनी या. पहिल्या 5 जणी लाईनमध्ये उभ्या राहा. तिथेच टाका फक्त. लाड कुठे गेला? हा आमचे परम मित्र आहेत ते. तर हा खेळ सुरू आहे, खेळ पैठणीचा. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हरकुळ नाटळ विभाग शाखा कनेडी आणि कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत कोण होणार या वर्षीची या कनेडी बाजारपेठेमध्ये चाललेल्या या पैठणीची महाविजेती? मला सुद्धा काही माहिती नाही. बघूया कोण होते. तोपर्यंत पुढच्या फेरीसोबत 34-35 सॉरी 31-32 33-34-35 घ्या बघे. रेडी? यामध्ये तुम्हाला ओळखण्यासाठी काय टाकायचं आहे? हा टाक. हा रेडी? आपापले जी बकेट्स आहेत ओळखता येतील ना? नाही तर गुण शेजारणीला. हा सरका पाठी. रेडी?
तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दे म्युझिक. विद्येश. तर जोरदार टाळ्या वाजवा. किती फास्टेड आहे. मग अशी स्ट्रॉ पण तिने बऱ्यापैकी. हा कुठून जाता तिकडे उडी मारायला. हे बघा इथून स्टेप आहे ही आता बरोबर इकडे घालील ना डांगण. एका मिनिटाचा अवधी होता. बघा किती सेकंड होते खाली गेले. चला पटपट. का धावताय हळूहळू या ना. हे बघा इथून इथून धावा पटपट. हे बघा इथून आहे. या मॅडम काहीतरी घोळ करणार बहुतेक. मला इथे ट्रॅक करायची होती परंतु ती आता राहिली पुढच्या गेम मध्ये. हा आता तुम्ही तिघांनी तिथेच थांबा. तिथेच थांबा. चला या आपापले बकेट्स घ्या हातामध्ये. आणि क्रमांक 34 तुमच्या जवळ मी नतमस्तक आहे. कारण आता आम्हाला घातलेलं खोड्यात. हा वा वा वा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. फक्त आता खाली डांगण करणार होत्या इथे. स्टेप इथे आणि उडी मारत होते इथून. घ्या बकेट घ्या आपापल्या हातात. इथे राहू ब्या. लाईन प्रमाणे राहू ब्या. कुठे उभं राहायचं ते असू दे. इथे राहा. कसं पण राहा. मी सांगतो त्याला. स्पर्धक क्रमांक 31 जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 70 गुण. स्पर्धक क्रमांक 32 80 गुण. स्पर्धक क्रमांक 33 70 गुण. स्पर्धक क्रमांक 34 काय केलं एवढं धावून 70 गुण. स्पर्धक क्रमांक 35 60 गुण. चेंडू होता आणि आपल्या जागेवर जाऊन बस. चला तुम्ही घ्या बकेट. याच्यातल्या 5 बकेट पण कुठे हरवल्या आणि इथल्या पण तुम्ही ठेवा तिथे. तुम्ही बसा. दमलाय भरपूर. ओळखीसाठी घ्या आणि आपापल्या हातामध्ये बकेट घ्या. हा रेडी. तुमचा टायमिंग इथे टाकीलं काय ते ओळखण्यासाठी. आपापल्या बकेटमध्ये चेंडू टाकायचे नाहीतर गुण दुसऱ्याला. तुमचा टायमिंग सुरू होतोय. घड्याळ तरी सेट करायला द्या. आता स्टार्ट. धावून पडला जबाबदार तुम्ही. हा आताच सांगितलंय धक्काबुक्की करू नका. अरे बापरे. टाळ्या ना इथे कोणीतरी आधी. टाळ्या नंतर वाजवा. लाड उमेश जरा पुढे. कोण इकडे सांगत होतं पाठीमागे. हा धावता येणार नाही खेळता येणार नाही. हे काय चौकाश. धावून पडला जबाबदार. चालताना पडला तर जबाबदार हवे. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हरकू नाटळ विभागीय. थांबा. 19 वर्षाच्या काळामध्ये पहिल्यांदाच बघितल्या. वाजवट आहे जोरदार यांच्या. टाळ्या जरा पाठीमागे बरं. गणपती बाप्पा. क्या बात है. हा बकेट भरलेले आपल्या हातामध्ये घ्या. ओके चला रेडी. स्पर्धक क्रमांक 39 समीर. स्पर्धक क्रमांक 39 70 गुण. स्पर्धक क्रमांक 36 50 गुण. स्पर्धक बॅच दाखव मॅडम.
स्पर्धक क्रमांक 37 70 गुण. स्पर्धक क्रमांक 40 80 गुण. आणि स्पर्धक क्रमांक 38 कशाला धावायचं हा एवढं नाही धावायचं आपण असं ते काय विरंगुळा म्हणून खेळायचं बरोबर ना. क्या बात आहे. ताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 70 गुण. चला चेंडू खाली ठेवा होता आणि तुम्ही आपापल्या जागे चेंडू घेऊन जावा. चला पुढचा ग्रुप या. अंबे माते की जय. चला इकडे कोण सांगत होता मग अशी पडणार वगैरे. महिलांपेक्षा आमच्या कार्यकर्ते जे आहेत ना यांना खूप काळजी होती पडणार कुठे पडणार आहे. तर हा कार्यक्रम आहे खेळ पैठणीचा. नक्की सबस्क्राईब करा कोकण 7च्या या नंबर 1 महाचॅनलला. कोकणच्या कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना नाटळ हरकुळ विभागीय शाखा कनेडीच्या वतीनं चालू असणारा हा कार्यक्रम पुढे रंगात येईल. चला 5 जण तुम्ही 5 पाठी थांबा. लांब थांबा लांब. 41 42 त्यांचा आधी काय ते होऊन इथे राहू उभ्या अशा. आता कुठे धावणार तुम्ही इकडे अशा थांबा. 41 ते 45 41 42 43. तुमच्या ओळखीसाठी कुठला तरी टाका रुमाल आहे फुल टाका गुलाबाचा नाही तर वेके. चला अशा थांबा. 41 42 चला थांबा. बघा तुमचं काय ते ठरवा तुम्ही मी काही सांगणार नाही. तुमचं झालं की सांगा चौकश. या झालं. चल मी अजिबात घाई करणार नाही. चला तुमचा टायमिंग सुरू होतोय. इकडे थांबा आता इथे पाठी थांबा. बस तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. मी स्टार्ट दिलेला आहे. and with this खेळ पैठणीचा कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह दैनिक कोकण 7 प्रस्तुत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कनेडी शाखा. तुम्ही सांगायचं ना कोणी सॉरी हरकू नाटळ विभागीय कोणी सांगायचं नाही. काही दुसऱ्याच्या परडीमध्ये टाकला गुण शेजारणीला. कोणी बोलायचं नाही. का बोलताय तुम्ही का बोलताय तुम्ही का बोलताय. म्हशीचा आवाज करा. म्हशीचा आवाज कसा होता. थांबा तिथे थांबा. आता आपापल्या परड्या उचला. तिथेच थांबा. घ्या आपापल्या परड्या उचला. परडी घ्या आपापल्या हातामध्ये. तुमची परडी कुठे आहे. तुमची परडी कुठे आहे ते मला माहित नाही. तुमची परडी कुठली होती. तुमची परडी कोणती होती. स्पर्धक क्रमांक 43 60 गुण. दवा. स्पर्धक क्रमांक 41 70 गुण. हा वा वा लक्ष आहे. 80 गुण. स्पर्धक क्रमांक 41 80. स्पर्धक क्रमांक 45 60 गुण. वा आता तुम्ही ठरवा.
या इकडे. हां. परडी कोणची ही? कोणची? हा त्यांचीच असेल पण त्याच्यात टाकलेलं होतं. नक्की कोणची? दोघी मैत्रिणी आहे तुम्ही? दोघी मैत्रिणी आहे तुम्ही? हां, हा, त्याच्यात कोणतरी दुसऱ्याने तुम्ही दोघी मैत्रिणी आहात? हां, मैत्रिणी आहे. ओके, सांगतो तुम्ही. हे घ्या 2, हे घ्या 2, 4. ठीक. स्पर्धक क्रमांक 42 50 गुण. स्पर्धक क्रमांक 44 50 गुण. आय एम व्हेरी सॉरी. चला बसा कुठेतरी. या जरा घेऊन जावा खाली. चेंडू घेऊन जा. हां चला, तुमचे परडे घ्या व्यवस्थित आणि आपली ओळख टाका. परत सांगतो, आपल्याच परडीमध्ये टाकले पाहिजे, बरोबर ना? लाड काका बकेट 50-50. स्पर्धक क्रमांक 41 कोण आहे? 41 या. चला आपापल्या परडे घ्या. ओळखण्यासाठी आतमध्ये काहीतरी टाका. मी पहिल्या फेरीपासून बोंब मारतोय, तुम्हाला काय लक्षात आलं पाहिजे ते. हां चला. परडी दे ते बघा त्यांना भेट. चला अशा उभ्या राहा व्यवस्थित. झालं? ओळखता येतील परड्या? नाही आलं तर तसं होणार सेम गुण. हां दोघांना. कुठे 4 आहेत बघा आधी, किती आहेत? हां नक्की? आता कोणतरी 4 म्हटल्या म्हणून. सरका पाठी. धावण्याच्या तयारीत मात्र आहे पहिला. हां चला रेडी? ओके. थांबा मॅडम, आपापल्या तिने वस्तू टाकली आहे ओळखीची. हां तशाच टाका ओळखीच्या वस्तूमध्ये ना, तिच्यासारखं कराल परत. त्या दोघी जणी काय करत होता माहिती आहे? एकच परडी भरत होत्या. माझ्या पूर्णपणे लक्ष होतं म्हणून ते दोघांना अर्धे अर्धे दिले सेम करून. मी आता चेंडू नाही तर तुला एक कापणार होतो मधून. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. वा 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 वा. विद्येशच्या लगेच लक्षात आलं. आमच्या IT विभागावर काम करणारे विद्येश धुरी यांच्या बरोबर लक्षात आलं की म्युझिक संत ठेवला पाहिजे. थोडा म्युझिक कुठेतरी घोळ करतोय तरी लगेच संत म्युझिक टाकलं. दुसरे आमच्या IT विभागावर आहेत अनिकेत नार्वेकर, जे खास गोयवून असतात. अनिकेत नार्वेकर आहे. कॅमेऱ्यांवरती प्रसाद तळवडेकर आहे. साहिल बागवे आहे. स्वतः परीक्षक म्हणून आमचे मार्केटिंग मॅनेजर अर्थातच जाहिरात व्यवस्थापक समीर सावंत आहे. प्रतिनिधी खाली उमेश भुत्रे आहेत. अशी संपूर्ण कोकण साजची टीम या ठिकाणी आहे. असं धावलं पाहिजे. हे बघा कसं वाटतं, शांत. क्या बात आहे, क्या बात. असा पाहिजे शांत संयमी. वा वा वा. चौकात. थांबा थांबा. नाही, आपापल्या बकेटकडे घ्या आणि बकेट तिथेच थांबा, तिथेच थांबा, इथे थांबा. घ्या. स्पर्धक क्रमांक 50 किती मिळवले असतील? 60 गुण. स्पर्धक क्रमांक 50 60 गुण. स्पर्धक क्रमांक 49 60 गुण. स्पर्धक क्रमांक 47 70 गुण. स्पर्धक क्रमांक 48 50 गुण. या खाली तुम्ही थांबा बघता. या खाली. या खाली आहे. हां. आणि स्पर्धक क्रमांक 46 किती? किती? 70 गुण. नाही सांगणार म्हशीचा आवाज करायला. या 70 गुण. त्यांना वाटलं आवाज बिवाज काढण्यासाठी थांबलो, अजिबात नाही. ते तेव्हाच असतं. 70 गुण. चला शेवटचा ग्रुप या. कोणाला मिळणार महापैठणी? कोणाला मिळणार सोन्याची नथ? कोणाला मिळणार सेमी पैठणी? कोणाला मिळणार ही पैठणी? अगदी काही वेळातच कडे. बघूया. या शेवटचा ग्रुप. सरका पाठी सरका. 51
52, 53, 54, 55. बाकी पाठी थांब. बाकी पाठी थांब. चला ओके. समीर बकेट कुठे? आता बदलला नाही. एक कुठे आहे? नाद्या. ह्याच्यामध्ये टाका तुमच्या ओळखीचं काहीतरी, जी तुमचीच बकेट असेल अशी सांगणारी खूण आहे. चला 51, 52, 53, 54. किती? 4 करू. ही कोणची बकेट आहे? हां थांबा थांबा. 55 तुमची बकेट कुठे आहे? पाठी थांब. सर का इकडे. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच धावावं लागेल, कारण क्रमांक 54 मला क्रमांक 54 ही तेजस एक्सप्रेस आहे. तेजस तिच्या लेन्थने धावं लागेल. थांबा थांबा. या तो चेंडू ठेवा आणि आपापली बकेट हातामध्ये घ्या. ती बकेट तिथेच ठेवा, खाली ठेवा. पुढच्या 4 जणींनी या बकेट घ्या. चला तुम्ही बकेट घेऊन तिथेच थांबा. आई आई इथे थांबा, इथे थांबा. घ्या हातामध्ये. त्यांना एक द्या. 4 कोण आहेत तुम्ही? 55, 56, 57, 58. या ही घ्या बकेट. आई द्या त्यांना. स्पर्धक क्रमांक सरळ करा. स्पर्धक क्रमांक 52 50 गुण. स्पर्धक क्रमांक 51 30 गुण. स्पर्धक क्रमांक 53 60 गुण. स्पर्धक क्रमांक 54 70 गुण. चला ते चेंडू वरतून ठेव. लाट बकेट घे पाठी. जावा खालीच थावा आणि बसा कुठेतरी. हां 55 तिथेच थावा. 55 56 57 58. लाईनमध्ये उभ्या. लाईनमध्ये बस. दे बकेट. आपापली जी ओळख पाहिजे असेल तर यामध्ये रुमाल किंवा कंगन काय असेल ते टाक. बघा कुठली बकेट तुम्हाला पाहिजे, कुठलीही घ्या, असं काय नाही. सुरू. झालं. आपल्याच बकेटमध्ये चेंडू टाकायचा. दुसऱ्यांच्या टाकला तर गुण शेजारने. हां तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच आहे ना. जरा जोरदार ट्राय झाल्या पाहिजे. पाठीमागे काय झालं? शांत का? गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की, अंबे माते की. का परत परत सांगायला पुढे येत नाही माहिती आहे आम्हाला. फुटबॉल कर दिला आमचा, म्हणून तिथेच थांबू नये मग आजपासून. एका वेळी एकच चेंडू ठेवायचा आणि परडीमधून चेंडू आणा. हे काय करताय? चेंडू परडी त्यामध्ये ठेवून आणा.
थांबा आई थांब यावर उमेश आपापली बकेट जी आहे चेंडूंची ती हातामध्ये घ्या. ह्या बकेट द्या माझ्याकडे द्या द्या हे घ्या. चौघांनी 4 घ्या. ह्या 3 आहेत आणि एक कुठे आहे एक. स्पर्धक क्रमांक 55 60 गुण. स्पर्धक क्रमांक 56 स्पर्धक क्रमांक 55 70 गुण. 70 स्पर्धक क्रमांक 56 70 स्पर्धक क्रमांक 57 80 स्पर्धक क्रमांक 58 50 गुण. चेंडू त्या पिशवीमध्ये टाका आणि बसा कुठेतरी. शेवटच्या चला राहा उभ्या. शेवटचं राऊंड आणि हा शेवटच्या ग्रुपमधील शेवटचे 4 स्पर्धक द्या इकडे. हा लाड लाड काका म्हटलं की क्राऊड उसळतो असं म्हणतात. खरी गोष्ट आहे. रेडी या. तुमच्या ओळखीसाठी रुमाल वगैरे. काही वेळातच तुमच्या समोर येईल की या वर्षीची या कनेडी शहरातील महाविजेती कोण ठरली. काय झालं कसं झालं बघा आता. हां रेडी सर का इकडे. ओके तुमचा टायमिंग सुरू होतोय. सावकाश आई सर काही आई समान असतं त्यांना सांगावं लागतं. रेडी तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दे म्युझिक साऊंड दे. एका वेळी एकच आणायचं. बघता बघता खेळ कधी रंगत गेला कळलं सुद्धा नाही. कारण खेळत असा आहे हा खेळ पैठणीचा कोकणचा नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हरकुळ नाटळ विभागीय शाखा कनेडी आयोजित हा खेळ पैठणीचा कोण होणार या वर्षीची महापैठणी विजेती. जिला मिळणार आहे सोन्याची नथ आणि महापैठणी. द्वितीय क्रमांकाला मिळणार आहे सेमी पैठणी. तृतीय क्रमांकाला मिळणार आहे पैठणी. सर्वजणांना स्पर्धकांना मिळणार आहे आकर्षक भेटवस्तू आणि अर्थातच दैनिक कोकण 7 लाईव्ह यांच्याकडून सन्मानपत्र. आणा पटापट काही सेकंड शिल्लक आहेत. 20 सेकंड आहे. थांबा. चेंडू ठेवा आणि चल आपापली परडी हातामध्ये घ्या. चेंडूची ती द्या इकडे. हां तुमची कुठली परडी होती ओळखाल ना की मगाशी केलं तसं करणार. 50-50 50-50. रेडी. खूप छान खेळला सर्वजणांनी. खूप छान खेळा. कसा वाटला कार्यक्रम. अजून काय झालं मला माहिती नाही. टाय झाली तर आणि एक राऊंड होणार त्याला मी जबाबदार नाही. कसं वाटलं कार्यक्रम. नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हरकुळ नाटळ विभागीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा कनेडी यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 च्या संपूर्ण टीमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तर टाळ्या पाठीमागेपर्यंत. काय झालं टाळ्या नाही. गरबा खेळताना टाळ्या वाजवणार ना. हां तेच प्रथमेश बोलला मला की एक राऊंड खेळायचा आहे त्याच्यामुळे थोडंसं म्हटलं ठीक आहे. पर्याय नसतो. 2-2.5 तास जातात. स्पर्धक क्रमांक 62 80 गुण. स्पर्धक क्रमांक 61 60 गुण. स्पर्धक क्रमांक 60 गुण. स्पर्धक क्रमांक 59 वा वा सुंदर 60 गुण. चेंडू ठेवा आणि कुठेतरी जाऊन बसा. रिझल्ट काही वेळामध्ये येईल आपल्या. लिहिलेच गुण फलक ना. ओके तर छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा येतोय. तर छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा येतोय. चालू होता अर्थातच या कनेडी शहरामध्ये कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत अर्थातच ज्याचे प्रायोजक आहेत विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक आहेत कॅमलिन आणि स्पर्धा आयोजक होते अर्थातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नाटळ हरकुळ विभागीय शाखा कनेडी यांच्या वतीनं.
तर काही वेळानंतर कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला,
जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637322540 आणि 9423750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर.
पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये.
सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय?
प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल. तर छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा या ठिकाणी येतोय. कनेडी शहरामध्ये हा खेळ रंगला पैठणीचा. अर्थातच कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा शिवसेना शाखा कनेडी हरकुळ आणि नाटळ विभागीय हा खेळ पैठणीचा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. अर्थातच अनेक पारितोषिक आपण बघितली. 3 पारितोषिक आहेत, पैठणी आहे, सोन्याची नथ आहे. ते पारितोषिक वितरण समारंभाला या ठिकाणी सुरुवात करतो. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे प्रायोजक होते विल्बर प्रॉपर्टी, सहप्रायोजक होते कॅमलिन. त्याचप्रमाणे 3 पैठणी आहे, एक वेगवेगळ्या मान्यवरांनी दिलेले आहेत. ते सुद्धा आपल्याला काही रिझल्ट घोषित करतो, पारितोषिक या ठिकाणी घोषित करतो. तत्पूर्वी मी विनंती करतो सन्मान्य प्रथमेश सावंत यांना की या 3 पैठणी होत्या आणि सोन्याच्या नथ होत्या. सोन्याची नथ पारितोषिक आहे. प्रथम क्रमांकाला महापैठणी आहे, द्वितीय सेमी पैठणी आहे आणि तृतीय पैठणी आहे. यांचं पुन्हा एकदा जे प्रायोजक आहेत सौजन्य आहे ते आपण घोषित करावं. शिवसेना शाखा कनेडीच्या वतीने खेळ पैठणीचा या कार्यक्रमासाठी पैठणी पुरस्कर्ते आहेत. ते म्हणजे 3 नंबरची पैठणी आहे ते योगेश रमाकांत वाळके, 2 नंबरची पैठणी आहे ते हेमंत प्रताप सावंत, 1 नंबरची पैठणी ही उत्तम सुरेश लोके यांनी दिलेली असून सोन्याची नथ ही कमलेश रामचंद्र नारकर यांनी पुरस्कृत केलेली आहे. मी या सर्वांचे या शिवसेना शाखा कनेडीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो आणि रिझल्टसाठी आमचे मित्र बाळू वालावलकर यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला रिझल्ट कळवावे. उत्सुकता खूप महिलांना लागलेली आहे, तरी मी माईक त्यांच्याकडे सुपूर्द करतो. नक्की धन्यवाद प्रथमेश. आणि प्रथमेशसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. सुरुवातीला टोपी घातली म्हणजे केदारनाथवरून बद्रीनाथवरून आणलेली घातली टोपी. टोपी घालणे याला पण भरपूर वेगवेगळे अर्थ असतात. आणि गरबाप्रेमींसाठी हा थोडासा कार्यक्रम आम्ही अलीकडे संपवला, त्यामुळे गरबाप्रेमी जरा जोरदार टाळ्या वाजवा गरबाप्रेमींनी. तर खूप उत्सुकता आहे गरबाप्रेमींना, कधी रिझल्ट सांगतो आणि जातो एकदा. तर तृतीय क्रमांक घोषित करतो. हा खेळ होता पैठणीचा आणि तृतीय क्रमांक पटकावला. ज्यांना मिळते ही पैठणी तृतीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक विजेती झाली. मी विनंती करेन मान्यवर आघाडी सन्माननीय वैदी गुडेकर मॅडम आपल्याला आणि शिवसेना महिला आघाडी यांना विनंती करेन. आणि तृतीय क्रमांक पटकावला कोण असेल? तब्बल 122 गुण मिळवले. कोण मगाशी वाळकेताईंना जास्त सपोर्ट होता तिथे. कोण? अंजली सापळेसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तब्बल 122 गुणांवरती राहिली आणि अंजली सापळे विजेती झाली या व्यासपीठावर. मी वैदई गुडेकर मॅडम आपल्याला विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते शिवसेना महिला आघाडी आपल्या शुभ हस्ते आपण ही पैठणी त्यांना बहाल करूया. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अंजली सापळे यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि हे प्रशस्ती पत्र होतं अर्थातच कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद यांच्याकडून. इथेच थांबा मॅडम, इथेच थांबा. सापळे मॅडम, नंतर आपण पाया वगैरे पडूया. जरा थांब. द्वितीय क्रमांकावर राहिली, तिला पण मिळणार आहे सेमी पैठणी. द्वितीय क्रमांक आनंद. मी विनंती करेन सन्माननीय आनंद ठाकूर साहेब आपल्याला विनंती केली. आपल्या शुभ हस्ते आपण ही पैठणी बहाल करूया. सेमी पैठणी तब्बल 128 गुणांवरती राहिली. तब्बल 128 गुणांवरती राहिली. कोण? कनेरीचं रसिक मला खूप आवडतं सुरुवातीपासून, गेल्या वर्षी सुद्धा आलेलो. कोण? सांगा. हे बरोबर आहे.
स्पर्धक क्रमांक ज्याने 128 गुण मिळवले दीप्ती पेम हिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. दीप्ती पेम जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ठाकूर साहेब आपल्याला विनंती राहील कृपया आपण व्यासपीठावर वरून या ठिकाणी पैठणी आपण त्यांना बहाल करूया. तुमचं नाव काय? सापळे. हा हा. बहुतेक एकाच घरात 3 पैठणे जातात की काय? जो रिझल्ट होता तो तुमच्या समोर होता. हा. खूप छान खेळला सर्वांनी, परंतु 100 जणी स्पर्धक असतात तेव्हा 99 जणींना थांबावं लागतं, तेव्हा एक कोणतरी विजेती होते. आणि हे विजेती घोषित करण्यासाठी मी कोकण 7 लाईव्ह चे जाहिरात व्यवस्थापक अर्थात मार्केटिंग मॅनेजर सन्मान्य समीर सावंत यांना विनंती करेन कृपया आपण व्यासपीठावर यावं. सन्मान्य समीरजी सावंत. रेडी. आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जाहीर करतोय. गर्भप्रेमींची नाराजी करणार नाही, लगेच जाहीर करून टाकतो. जिने तब्बल 135 गुण मिळवले. मी पुन्हा एकदा सांगेन, स्त्री शक्तीचा जागर आहे, अंबे मातेचा जागर आहे. कोकणचं नंबर 1 चॅनल, महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 ला नक्की सबस्क्राईब करा. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखा कनेडी हरकू नाटक विभागीय या वर्षीची महापैठणी विजेती ठरते आहे. मी विनंती करेन सन्माननीय या नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय दिनेश वाळके साहेब आपल्याला आपल्या शिवस्ते आपण ही पैठणी घोषित करूया. मला काय वाटतंय काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय, काहीतरी कुछ तो गडबड है दया म्हणतात. तब्बल 135 गुण मिळवून जो रिझल्ट होता मी पुन्हा एकदा घोषित करतो, तुमच्या समोर होता. गुण होते तुमच्या समोर होते. खेळात तुम्ही तर तुमच्या जीवनाचे शिल्पकार. आणि प्रथम क्रमांकावर राहिली अर्थातच ऋषाली वाळकेच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 135 अगदी काही गुणांनी विजयी ठरल्या वाळके मॅडम. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत वाळके ताईंसाठी. येऊन दे तरी त्याच्यावरती, येऊन दे चौकशी. कार्यक्रम पूर्णपणे लाईव्ह होता. एक मिनिट इथेच थांबा. ओके थांबा, म्युझिक जरा थांबव. विदेश थांब थांबा. वाळके साहेब थांबा, घाई नको करू. नाही थांबा, घाई करू. हा, उखाणं तुम्हाला घेतलं पाहिजे तरच ती पैठणी त्यांना मिळणार आहे. यांच्याकडून उखाणं घेतलं पाहिजे. दुसरा ऑप्शन काय? उखाणं नाही जमत, माहित नाही मला. दुसरं गाणं म्हणू शकता. हा, म्हशीचा आवाज काढू शकता. म्हशीचा, हा म्हशीचा आवाज काढा. वा. आणि एक प्रश्न छोटासा. घरामध्ये कोण लाईव्ह आहे कार्यक्रम, घरामध्ये कोण कोणावर जास्त रागवतं? तुम्ही जाताय घरात, कोण कोणावर जास्त रागवतं? कोण? आणि जास्त प्रेम कोणावर करतं? सगळं हेच करतं. तुम्ही काय करता? जेवण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी विनंती करेन वाळके साहेबांना आपण ही पैठणी आणि सोन्याची नथ आपण त्यांना बहाल करूया. सर हे काय शाल घालायचे नाहीये. नवरात्र उत्सव अध्यक्ष आणि सोन्याची नथ. थांबा. सोन्याची नथ आणि प्रशस्ती पत्र आपण द्यायचं आहे, जे कोकण 7 लाईव्ह यांच्याकडून आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि हा कोणती आहे? नक्कीच झालं की सोडा आता. हा ओके. थांबा. सांगू शकाल वजन किती आहे?
70 किलो. आणि तुमचं 94 किलो. हा मग 94 आणि 70 चालतंय, मग त्यावर उचलायला पाहिजे. फायनल ट्रॅक उचला. बोला अंबे माते की, दुर्गा माते की, गणपती बाप्पा. तुझा तर अशाच तिघजण लाईन मध्ये लगेच गरबा लावून सुरू होईल. इकडे बघा, तुम्ही इकडे बघा. कोलते मॅडम झालं जरा फास्ट. ओके, तर या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी मी विनंती करेन या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं. तत्पूर्वी मी एकच सांगतो, उद्या सुद्धा आम्ही अशाच वेगळ्या शहरामध्ये असणार आहोत. महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभागी घ्या. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद आपल्यासाठी घेऊन येतोय हा खेळ पैठणीचा. उद्या पण आम्ही कणकवली शहरामध्ये एका ठिकाणी आहोत. बाजारपेठ मित्र मंडळ कणकवलीच्या त्या अलिशान पटांगणावर आम्ही आहोत. तर तुम्ही सुद्धा उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा आणि खेळ खेळा. खेळ पैठणीचा ही स्पर्धा नाही आहे, हे आहे विरंगुळा. कारण स्त्री नवरात्र उत्सव म्हणजे हा स्त्री शक्तीचा जागर आहे, हा नारी शक्तीचा जागर आहे, स्त्रीच्या कल्पकतेचा जागर आहे. आणि म्हणून असंच व्यासपीठ घेऊन स्त्रीच्या स्तुप्त गुणांना उजाळा देण्याचा प्रयत्न करतोय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद. सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. प्रायोजक अर्थातच बिल्बर प्रॉपर्टी आणि सहप्रायोजक कॅमलेन. पाहत राहा खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवली.